या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। शिक्षकांच्या मागणीसाठी वैभव नाईक आक्रमक, आंदोलनाची चर्चा। कणकवलीत पहिल्याच दिवशी भरली घरात शाळा आणि शिक्षकांविना शाळा हे शिक्षण मंत्र्यांचं अपयश, संदेश पारकरांचं टीकास्त्र। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। शिक्षक नसलेल्या शाळांना शिक्षक मिळालेच पाहिजे या मागणीसाठी आमदार वैभव नाईक यांनी मालवण पंचायत समिती येथे ठिय्या आंदोलन सुरू केलंय। घोषणाबाजी करत शिंदे फडणवीस सरकारचा निषेध केलाय। पाहूयात। मालवणातील सर्व शाळांना शिक्षक बीएड विद्यार्थ्यांना नोकरी मिळालीच पाहिजे। बीएड विद्यार्थ्यांना नोकरी मिळालीच पाहिजे। शिक्षण संस्थेच्या बीएड विद्यार्थ्यांना सामावून घ्या। स्वतःला 50 टक्के विद्यार्थ्यांना नोकरी देणार नाही, कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। 50 टक्के शिक्षक असलेल्या शाळांना शिक्षक मिळाले पाहिजे। शिक्षक असलेल्या शिक्षक मिळालेच पाहिजे। हे म्हणणाऱ्या सरकारचा निषेध असो। सर्व शाळांना शिक्षक मिळाले पाहिजे। सर्व शाळांना शिक्षक मिळाले पाहिजे। माझं म्हणणाऱ्या सरकारचा निषेध असो। शिक्षक आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे। शाळा आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची। शाळा आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची। शिक्षक नसलेल्या शाळांना शिक्षक मिळाले पाहिजे, नाही कोणाच्या बापाची। शाळा आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची। सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शिक्षण मंत्र्यांचा निषेध असो। शिक्षण मंत्र्यांचा निषेध असो। शिक्षक न देणाऱ्या शिंदे फडणवीस सरकारचा निषेध असो। शिक्षक न देणाऱ्या शिंदे फडणवीस सरकारचा निषेध असो। सिंधुदुर्ग जिल्ह्यात बदली केलेल्या सरकारचा निषेध असो। सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिक्षक बदली केलेल्या सरकारचा निषेध असो। सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिक्षक बदली केलेल्या सरकारचा निषेध असो। कोण म्हणतो शिक्षक देणार नाही, कोण म्हणतो शिक्षक देणार नाही। शिक्षक मंत्र्यांचा, शिक्षक मंत्र्यांचा, शिक्षण मंत्र्यांचा जिल्ह्यातील मुलांना वाऱ्यावर सोडणाऱ्या शिक्षक मंत्र्यांचा निषेध असो। शिक्षक मंत्र्यांचा निषेध असो। कोण म्हणता देणार नाही, शिक्षक आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। शिक्षक आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे। तुझी माहिती देण्याकडे शिक्षण अधिकाराचा निषेध असो। तुझी माहिती देण्याकडे शिक्षण अधिकाराचा निषेध असो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी। निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची। चव आहे कोल्हापुरी गोकुळ
शून्य शिक्षक शाळेसंदर्भात वेंगुर्लेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं आक्रमक पवित्रा घेत धरणं आंदोलन केलंय. शिक्षकी शाळामध्ये आता मुलांची परिस्थिती काय, 1 ते 7 वर्गाच्या ज्या शाळा आहेत त्यांचे जे मुलं आहेत तिथे एकच शिक्षक आहे, होय ना सर? अशा किती शाळा आहेत ते सांगा. एक शिक्षक 1 ते 7 वर्गाला शिकू शकतो काय? म्हणजे शून्य शिक्षकी शाळेचा शिक्षणाचा पट्ट्या बोर्ड आणि त्याचा पट्ट्या बोर्ड अशी परिस्थिती जर तालुक्यामध्ये असेल तर मुलांनी काय करावं आणि त्या मुलांना न्याय कशा पद्धतीने भेटणार? आपल्या शिक्षणामध्ये 1 नंबर असणारा कोकण विभाग ही जर दैनंदिन अवस्था जर ह्याला करायची असेल शासनाला तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही. त्याच्यासाठी आमचं हे आंदोलन आहे आणि आम्हाला शिक्षक मिळालेच पाहिजे. ठीक आहे, आपण तुमच्या भावना कळवल्या शिक्षक द्यायला पाहिजे होते ना. जबाबदार सरकारने कोणत्याही प्रकारचा विचार केला नाही म्हणून ही परिस्थिती ओढवलेली आहे. जोपर्यंत भरती होत नव्हती तोपर्यंत शिक्षक सोडता कामा नये. शासनाची जबाबदारी होती, हे शासनाने शिक्षक सोडता कामा नाही होते ना. त्यांची जबाबदारी त्यांनी का आपण दुसऱ्या शिक्षक सोडले दुसऱ्या जिल्ह्यामध्ये करून आणि ह्या जिल्ह्याची अशी परिस्थिती करून ठेवली आहे. या जिल्ह्यामधील जे आमदार आहेत ते शिक्षण मंत्री आहेत, त्यांना जर ह्याची दाद फिर्याद नसेल हे दुर्दैव आहे. आम्हाला इथे बसावं लागतं. हे दूरदृष्टी असणार तो नेता समजला जातो, ही दुर्दैव आहे. ह्या मुलांच्या दृष्टिकोनातनं ह्या पालकांच्या दृष्टिकोनातनं ही अशी वेळ येते या शाळेच्या दिवशी आंदोलन करण्याची, हे दुर्दैव आहे. त्यांनी नैतिक जबाबदारी समजून राजीनामा द्यावा, आम्ही घरी जावं आपल्या पदाचा आणि बरं बदल्या आता झाले नाहीत. नाही, ते अंतर्गत व्यवस्था करावी लागते आपल्याला कमी जास्त प्रमाणात, त्यामुळे अंतर्गत व्यवस्था करून व्यवस्था नाही. शिक्षणाच्या बाबतीत कुठलीही तडजोड होणार नाही या मताशी आम्ही पालकांबरोबर सहमत आहोत. आणि हे पालक हे विद्यार्थी यांचं नुकसानाला जबाबदार कोण आणि कुठे फिरायचं? आज 1 ते 7 वर्गामध्ये एकच शिक्षक शिकू शकतो का? तुम्ही मला उत्तर द्या. 7 वर्गावर एक शिक्षक काय करणार? 1 ते 4 वर्गावर एक शिक्षक काय करणार? 22 पटसंख्येच्या शाळेमध्ये एक शिक्षक आहे. किती मुलांपर्यंत शिक्षक पोहोचू शकतो? एक वर्ग 4 वर्गामध्ये तो आहेत ना तुमच्याकडे 22 मुलं. एकही म्हणजे पूर्ण शून्य शिक्षक ही शाळा झालेली आहे ती, त्याला जबाबदार कोण? आमचे 2 शिक्षक होते, आता 1 शिक्षक दिला. काय उपयोग आहे मला सांगा ना तुम्ही. तो काय उद्या पण जाऊ शकतो? हो, तात्पुरते आहे, ते कधी जाऊ शकतात मग ते. शिक्षण आमच्या हक्काचं आहे. शिक्षण आमच्या हक्काचं आहे. शिक्षण आमच्या हक्काचं आहे. या बेजबाबदार सरकारचं, बेजबाबदार सरकारचं आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. या बेजबाबदार सरकारचं, या बेजबाबदार सरकारचं, या बेजबाबदार शिक्षण शिवसेनेने आज या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. काय प्रमुख मागणी आहे तुमची? प्रमुख मागणी म्हणजे आमच्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये 15 शाळा 133 पैकी 15 शाळा ह्या शून्य शिक्षकी झालेल्या आहेत. त्या शाळेमध्ये तात्पुरतं कामगिरीवर शिक्षक पाठवलेले आहेत. परंतु ज्या शाळेमध्ये ते पूर्वी शिक्षक होते ते 1 ते 7 वर्गामध्ये सुद्धा एकच शिक्षक ठेवलेला आहे. 1 ते 7 वर्गामध्ये एक शिक्षक कशा पद्धतीने शिकू शकतो? ज्या शाळेमध्ये 20 पटसंख्या आहे त्या ठिकाणी 1 ते 4 वर्ग आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक शिक्षक दिलेला आहे. एक शिक्षक 4 वर्गावर शिकू शकतो का? याचं प्रशासनाने पहिलं उत्तर द्यावं आणि नंतरच आमच्या या आंदोलनात त्याने येऊन लेखी उत्तर द्यावं अशी आमची मागणी आहे. नसेल तर त्यांना जमत नसेल तर जे सुशिक्षित बेरोजगार या ठिकाणी बीएड झालेले विद्यार्थी आहेत त्यांना तरी या ठिकाणी जिल्हा परिषदेने आपल्या जबाबदारीवर त्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र द्यावं आणि शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती करून त्यांना मानधन देऊन तात्काळ आमच्या मुलांचे जे शैक्षणिक नुकसान होणार आहे ते थांबवलं पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे. अधिकाऱ्यांनी काही भेट दिली आहे का? काही सांगितलंय का? अधिकाऱ्यांनी आता भेट दिलेली आहे पण ते थातूर मातूर उत्तर आहे. त्याच्यातनं आमच्या मुलांचं शिक्षणाची जे नुकसान होणार आहे ते कदापि भरून येणार नाही. त्यामुळे त्यांनी
कायमस्वरूपी आम्हाला या ठिकाणी शिक्षक तात्काळ देण्याची व्यवस्था करावी ही आमची ठाम मागणी आहे. काय पुढील भूमिका असेल हे जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही? आम्हाला जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे धरणे आंदोलन सोडणार नाही. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? शिक्षण आमच्या हक्काचं. शिक्षण आमच्या हक्काचं. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. या बेजबाबदार सरकारचा, या बेजबाबदार शिक्षण मंत्र्यांचा, या बेजबाबदार शिक्षण मंत्र्यांचा. आज शाळा सुरू झालेल्या आहेत आणि या ठिकाणी धरणे आंदोलन करतायत, काय सांगाल यावर? शाळा सुरू झाल्यात. शिक्षण मंत्री हा तुमच्या जिल्ह्यात शिक्षण मंत्र्यांनी घेतलेले हे निर्णय, शिक्षण मंत्र्यांची पूर्ण कल्पना हवी होती, दीपक भाईंची पूर्ण कल्पना हवी होती की जर शाळेतले शिक्षक आपण कमी करतोय तर पर्यायी व्यवस्थांची करून दिली पाहिजे. आणि दूरदृष्टी दूरविजन असणारा हा नेता असं असून जर ह्या महाराष्ट्र सिंधुदुर्ग जिल्ह्याची कोकण विभागामधनं पूर्णपणे नंबर 1 वरती असणारा जिल्हा, अशा जिल्ह्याच्या शिक्षणाची जी अशी अवस्था असेल तर याच्यासारखं दैव दुर्विलास ह्या आणखीन कुठला नाही. दीपक भाईंचं म्हणणं आपण शिक्षणात मुलाचा बदल करतोय तर हेच बदल का? जिथं 1 ते 7 पर्यंत शिक्षकाला म्हणजे शाळेला 1 शिक्षक, 50 विद्यार्थ्यांना 1 शिक्षक, 22 जण 1 शिक्षक, म्हणजे जे उद्याचं भवितव्य आहे या देशाचं, या राज्याचं, तेच त्या ठिकाणी भवितव्य हे कोमेजून टाकायला दीपक भाई निघालेले आहेत. ते म्हणून 1 शिक्षक शाळा केल्या, 0 शिक्षक शाळा केलेल्या आहेत. त्यामुळे ह्या विषयावरती दीपक भाईंसारखे सुजाण माणसानं, नेत्यानं जरूर विचारपूर्वक निर्णय घेतले पाहिजे होते. आतापर्यंत तुम्ही इकडून तिकडून जाण्यामध्ये, फिरण्यामध्ये वेळ तुमचा जातोय, त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे बघायला तुम्हाला वेळ नाहीये. तुमच्या अंतर्गत लाठाळा सांभाळता तुम्ही हैराण झालाय. पण शाळेमध्ये मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, शिक्षक नाही आहेत, इकडे बघायला तुम्हाला त्याने वेळ नाही. त्यामुळे ह्या गोष्टीमुळेच हे आता धरणे आंदोलन करणं आणि हा निर्णय घेणं गरजेचं पडलेलं आहे. हेच ज्यावेळी पूर्वी त्या उद्धवजींच्या काळामध्ये होतं, उद्धवजींच्या काळामध्ये असा निर्णय झालेला नव्हता. या विद्यमान मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये आणि भाजप सरकारच्या दोघांच्या त्या आपल्या युतीच्या सरकारमध्ये ही अशी अनागोंदी अवस्था संपूर्ण राज्यभर आहे. आणि त्यातल्या त्यात जर पालकमंत्री शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री या जिल्ह्यातला आहे, त्यालाच आपल्या जिल्ह्याबद्दल आस्था नाही आहे, एवढी अनास्था आणि अनावस्था दाखवत आहे. याचा अर्थ आणखी दुर्दैव आहे आमच्या जिल्ह्याचं नाही आहे कुठलं. आणि काय सांगावं दीपक भाईंना बोलावं? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? या बेजबाबदार सरकारचा, बेजबाबदार सरकारचा. शिक्षण आमच्या हक्काचं. शिक्षण आमच्या हक्काचं. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? भवानी जय शिवाजी. आवाज कुणाचा? उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा. शिक्षण आमच्या हक्काचं आहे. शिक्षण आमच्या हक्काचं आहे. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. या बेजबाबदार सरकारचा, या बेजबाबदार सरकारचा, या शिक्षण मंत्र्यांचा, या शिक्षण मंत्र्यांचा. या शिंदे फडणवीस सरकारचं करायचं का? शिंदे फडणवीस सरकारचं करायचं का? या जबाबदार शालेय शिक्षण मंत्र्यांचं करायचं का? या जबाबदार शालेय शिक्षण मंत्र्यांचं करायचं का? शिक्षण मंत्र्यांचा, शिक्षण मंत्र्यांचा. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? शिक्षण आमच्या हक्काचे. शिक्षण आमच्या हक्काचे. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या शालेय शिक्षण मुलांचं नुकसान करणारा शिक्षण मंत्र्यांचं. शालेय शिक्षण आमच्या मुलांचं नुकसान करणारा शालेय शिक्षण मंत्र्यांचं. भस्म उडी वृंदावन. भस्म उडी. भस्म उडी.
सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना आमच्या शालेय मुलांचं नुकसान करणारा सरकारचा आमच्या शालेय मुलांचं नुकसान करणारा सरकारचा आवाज कुणाचा शिक्षण आमच्या हक्काचं शिक्षण आमच्या हक्काचं आवाज कुणाचा शिक्षणाचा खेळ खंडोबा करणाऱ्या शालेय शिक्षण मंत्र्यांचा शिक्षणाचा खेळ खंडोबा करणाऱ्या शालेय शिक्षण मंत्र्यांचा शिक्षण मंत्र्यांचं करायचं का शिक्षण मंत्र्यांचं करायचं का शिंदे फडणवीस सरकारचं करायचं का शिंदे फडणवीस सरकारचं करायचं का आवाज कुणाचा आवाज कुणाचा जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना वेंगुर्ल्यात शिवसेनेने धरणे आंदोलन केलेलं आहे. शून्य शिक्षकी शाळा संदर्भातला हा विषय आहे. काय सांगाल, आपण पाठिंबा दिलेला आहे, या ठिकाणी उपस्थित राहून. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 121 शाळा शून्य झालेल्या आहेत. आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये 7वी पर्यंत असणाऱ्या शाळेचे 2 शिक्षक काढून 1 शिक्षक असे प्रत्येक शाळेत त्यांनी दिलेलं आहे. आणि 1ली ते 4थी आणि 1ली ते 7वी या संपूर्ण विद्यार्थ्यांचं नुकसान करण्याचं काम या जिल्ह्याचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर आणि शासनाने केलं. यापूर्वी असं कधीच झालं नव्हतं की एका वेळेला 493 शिक्षक या जिल्हा परिषदेने सोडलेले आणि 1140 शिक्षक या जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. आमची अशी मागणी आहे की डेढ़ बेरोजगार या जिल्ह्यामध्ये आहेत, त्यांना त्वरित शिक्षण सेवक किंवा शिक्षण तत्वता मान्यतेवर त्यांना मानधन जिल्हा परिषद स्वनिधीतून द्यावं, ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची मागणी आहे. अशा प्रकारचं खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज आम्ही सांगू इच्छितो की या 8 दिवसाच्या आत जर या प्रत्येक शाळेमध्ये जर शिक्षक त्यांनी शिक्षण सेवक जर भरती नाही केले तर या परत आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना तीव्र आंदोलन करावं लागेल. आणि आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिक्षणाचा खेळ खंडोबा झालेला आहे. आज प्रत्येकात शेवटी आपला जिल्हा हा 100% शाळेचा रिझल्ट लागत असतो. आज आपला जो पाया आहे ही आपली जिल्हा परिषद शाळा हा मूलभूत आपला पाया आहे. ह्याच्यातूनच आपल्याकडे हायस्कूलमध्ये मुलं जात असतात आणि चांगल्या प्रकारे मार्क या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 1 नंबरचा रिझल्ट या जिल्ह्याचा लागतो. आणि मला वाटतं कुठेतरी शिक्षण मंत्र्याच्या हात पोटात दुखायला लागलेलं आहे आणि या जिल्हा परिषद शाळा बंद करून कुठेतरी माध्यमिक शाळेकडे ही मुलं वळवण्याचं काम हे शिक्षण मंत्री करत आहेत. त्यामुळे या जे आता इथे विद्यार्थी बसले आहेत यांना आता शिकवणार आहे कोण, हे आता खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि मी आता सर्व आम्ही जनता पालक संघ इथे बसलेले आहेत, त्यांची एकच मुक्ती मागणी आहे की 1ली ते 7वीमध्ये आता त्यांनी तात्पुरते 1 शिक्षक दिलेला आहे. कशा प्रकारे शिक्षण ही मुलं शिक्षण घेणार आहेत. 1ली ते 7वीपर्यंत 2 शिक्षक आहेत.
कशा प्रकारे हे शिक्षक त्याला शिकवणार आहेत. त्यामुळे त्वरित या 8 दिवसामध्ये या नवीन भरती करावी. हे जे शिक्षण सेवक आहेत किंवा स्वयंसेवक आहेत, हे जिल्हा बेकार बेरोजगार आहेत, त्याला त्वरित भरती करून या शासनाने घ्यावी. आणि नाहीतर या जिल्हा परिषदचे मुख्य अधिकारी यांना आम्ही काल आवाहन केलं आहे की जिल्हा परिषदचं स्वनिधी आहे, ज्याप्रमाणे कोल्हापूरमध्ये भरती करून घेतलेली आहे, त्यामध्ये सांगलीमध्ये भरती करून घेतलेली आहे, तशीच भरती या जिल्हा परिषदेने करावी. ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमची मागणी आहे. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? शिक्षणाचा खेळखंडोबा करणाऱ्या शिक्षण मंत्र्यांचा, शिक्षणाचा खेळखंडोबा करणाऱ्या शालेय शिक्षण मंत्र्यांचा, शिक्षण मंत्र्यांचं करायचं का? शिक्षण मंत्र्यांचं करायचं का? शिंदे फडणवीस सरकारचं करायचं का? शिंदे फडणवीस सरकारचं करायचं का? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? असं होणार ना साहेब, 15 शाळा करताय तुम्ही, इतर शाळेतले त्यांचं भवितव्य काय? शिक्षण मंत्री मला सांगा, उद्या आम्हाला वाटलं 10वीत यायला जर चांगले मार्क मिळावे, पहिलीपासूनच तर शिक्षण चुकीचं असेल. आज जिल्हा परिषदच्या शाळेत पूर्वी आपलं शिक्षण चांगलं मिळतं आणि चांगलं शिक्षण मिळाल्यामुळे आज संपूर्ण माध्यमिक मध्ये चांगल्या गुणाने आपल्या या जिल्ह्याचा रिझल्ट लागतोय. आणि आज जर हे शिक्षण मंत्री या जिल्ह्याचे असून आम्ही त्याला सांगितलं खास बाब म्हणून या जिल्ह्याची भरती करा. आम्ही 2007 मध्ये खास बाब म्हणून एज बार झालेले सुद्धा शिक्षक त्यावेळी आम्ही घेतलेले होते. मी स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष होतो. एज बार झालेले शिक्षक सुद्धा खास बाब म्हणून ह्या शिक्षण मंत्र्यांना अधिकार आहे. आणि शिक्षण मंत्र्यांनी खास बाब म्हणून जर या आपल्या जिल्ह्यातले डीआर बेरोजगार आहेत त्याला जर त्वरित भरती केली तर हे शिक्षणाचा जो खेळखंडोबा आहे तो निश्चित मला खात्री आहे की या जिल्ह्याचं नुकसान होणार नाही. नाहीतर मला तुम्ही सांगा, तर ह्या 15 दिवसात जर भरती नाही झाली तर ह्या मुलांचं शैक्षणिक नुकसान जे होणार आहे त्याला जबाबदार कोण? आज पालक शेतकरी वर्ग आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आमची मुलं शिकली पाहिजे. पूर्वी लातूर पॅटर्न म्हणायचे, आज महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग पॅटर्न म्हणताय. आणि या जिल्ह्याचे शिक्षण मंत्री जर या जिल्ह्याचं नुकसान करायला बघत असतील आज या महिला इथे बसल्यात, मुलं समोर घेऊन बसल्यात, काय कोणी करायचंय? आम्ही काय करतो, तुम्ही ताबडतोब आमच्या भावना आई वडील बसलेले आहेत. खाजगी शाळेला तुम्ही मोठं करण्यासाठी हे सगळं करताय. शिक्षण अधिकारी साहेबांशी बोलतो, शिवसाहेबांना कळवा ताबडतोब. अशा परिस्थिती झालेली आहे जिथे शिक्षक पालक संघाचे सगळे कामगिरी शिक्षक आम्हाला नकोच आहे, कायम कायमच शिक्षक पाहिजे. कारण दोन्ही शाळेचं उद्या 4 दिवसांनी सांगणार आम्ही चाललो तिकडे, मग आमच्या शाळेचं नुकसान कोण? तुम्ही सांगा, कामगिरी शिक्षक आम्हाला नको. कामगिरी शिक्षक उद्या परत काय हेच जिल्हा परिषद पंचायत समिती परत इथं बोलून गेला. 3 कडून 2 केले, 1ली ते 7वी पर्यंत. मला तुम्ही सांगा, दोन शाळेत शिक्षक असून दोन्ही शाळेचं नुकसान. व्यवस्था केली पण बघा, हा शासनाचा जाणून बुजून घाट आहे आणि आमच्या मुलांचं नुकसान करण्याचा ही मुलं आणि प्रायव्हेट शाळा चालवण्याचा शासनाचा घाट आहे ह्या सरकारचा. 4 महिने भरती नाही झाली. गेली 2 वर्ष आमच्या खालच्या सुद्धा एक बदली शिक्षकच देतात. आता मग सांगा, पुढचे शिक्षक होते यांच्या मागची घालवून दिले. कालपर्यंत आम्हाला माहित नव्हतं की शिक्षक कुठला दिला तो. ज्यांना घालवलं त्यांना विचारलं कुठला शिक्षक आहे, ते पण काय सांगायला तयार नव्हते. काल सांगतात की आता कामगिरी शिक्षक पाठवतो. कामगिरी शिक्षक कधी रद्द करू शकतात? जोपर्यंत कामगिरीवर शिक्षक पाठवले जातात तोपर्यंत मुलांचं नुकसानच होतं. कारण तो शिक्षक कायमचा शिक्षक येत नाही तोपर्यंत काम करायला बघत नाही. लक्षात घ्या. आणि मूळ शाळेत किंवा शिक्षक असतो ते शाळेचे लोक आंदोलन केले की परत त्याला पाठी घ्या. मुलांचं नुकसान करणारा सरकारचा, शालेय मुलांचं नुकसान करणारा शिक्षण मंत्र्यांचा, शालेय मुलांचं नुकसान करणाऱ्या शालेय शिक्षण मंत्र्यांचं करायचं का? शिंदे फडणवीस सरकारचं करायचं का? शिक्षण मंत्र्यांचा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा.
5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. वेंगुर्ला तालुक्यातील जुन्या तहसीलदार कार्यालयाच्या बाजूला असलेल्या शहर तलाठी कार्यालयाच्या जुन्या स्टोरेज क्वार्टरला लावलेले कुलूप उघडून सरकारी कामाची महत्त्वाची कागदपत्रे चोरी केल्याप्रकरणी यातील आरोपी महसूल कर्मचारी ईश्वर छगन सपकाळे याला वेंगुर्ला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तर यातील 60% कागदपत्रे मिळवण्यात पोलिसांना यश आलंय. जी वेंगुर्ल्यातील महसूलची कागदपत्र जी चोरीस गेलेली होती, एका महसूल कर्मचाऱ्याने ती रद्दीत विकलेली होती. त्या कर्मचाऱ्याला अखेर वेंगुर्ले पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्याला काल अटक करण्यात आलेली आहे आणि याच बाबतीत जी कागदपत्रे होती ती काही 60% कागदपत्र मिळवण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. एकूण त्याने 600 किलो रद्दीत ही कागदपत्र विकलेली होती. 600 किलोचा हा संपूर्ण माल होता आणि यातील 380 किलो कागदपत्रे मिळवण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. ईश्वर छगन सपकाळे असे त्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. वेंगुर्ल्यातील हा महसूलचा कर्मचारी आहे. सपकाळे या कर्मचाऱ्याचं नाव आहे आणि त्याला काल अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान ही कागदपत्रे त्याने कोल्हापूर येथील एका भंगारवाल्याला म्हणजे एका विकलेली होती आणि त्याने ती कोल्हापूर येथील एक मिल आहे पेपर मिल त्याला विकलेली होती आणि त्या पेपर मिलने ती कागदपत्रे पुढे उस्मानाबाद व तामिळनाडू या ठिकाणच्या ज्या मिल आहेत त्या ठिकाणी त्या विकलेल्या होत्या आणि संपूर्ण पोलिसांची टीम असेल, महसूलची टीम असेल, यांनी त्या ठिकाणी जात ती सर्व कागदपत्र त्यातील काही कागदपत्र ताब्यात घेतले आहेत. मात्र अजूनही ज्या काही मेळ्याच्या फाईल्स ज्या काही गेलेल्या होत्या, ज्या महत्त्वाच्या होत्या, अतिशय महत्त्वाच्या ज्या होत्या मेळ्याच्या फाईल्स, त्या अद्यापपर्यंत पोलिसांना मिळवण्यात यश आलेलं नाही. अजूनही पोलीस तपास सुरू आहे. माझ्या मागे आपण पाहू शकतात याच ठिकाणून ती कागदपत्र जी आहे ती सपकाळे या कर्मचाऱ्याने ईश्वर छगन सपकाळे असं त्याचं नाव आहे याने ती संपूर्ण कागदपत्रे यातील काढून भंगारमध्ये विकलेली होती आणि त्याला अटक केलेली आहे. पोलिसांनी काल अटक केलेली आहे आणि काल त्याला न्यायालयात वेंगुर्ले न्यायालयात हजर केले असता त्याला पोलीस कोठडी ही न्यायालयाने सुनावलेली आहे. दरम्यान हे जुनं क्वार्टर्स आहे या ठिकाणी. याच ठिकाणून वेंगुर्ला शहर तलाठी कार्यालयाची जुनी कागदपत्रे ठेवण्यात आलेली होती आणि त्यात महत्त्वाच्या ज्या मेळ्याच्या फाईल्स होत्या त्या सुद्धा त्यात होत्या आणि त्या सुद्धा भंगारमध्ये त्या कर्मचाऱ्यांनी विकलेल्या होत्या आणि त्या मेळ्याच्या फाईल्स मात्र अद्यापपर्यंत मिळालेल्या नाहीत. एकूण 600 किलोपैकी 380 किलो एवढंच जे मुद्देमाल आहे तो पोलिसांनी आपल्या मिळवण्यात यश आलेलं आहे पोलिसांना. दरम्यान कोल्हापूर या भंगारवाल्याला ती सर्व कागदपत्रे त्यांनी विकलेली होती. कोल्हापूर येथून ती तामिळनाडू या ठिकाणी ती सर्व कागदपत्रे एका मिलमध्ये गेलेली होती तामिळनाडूला आणि त्या ठिकाणून पोलिसांनी असेल किंवा महसूल कर्मचाऱ्यांनी ती ताब्यात घेतलेली आहेत. दरम्यान 26 मे ते 1 जून दरम्यान ही चोरी या ठिकाणी झालेली होती. म्हणजे हे कागदपत्र याच मागील ठिकाणाहून काढून ती भंगारमध्ये त्याने विकलेली होती आणि ही चोरी झाल्यानंतर पोलिसात तक्रार करण्या अगोदर महसूलच्या एका टीमने जवळजवळ तेलंगणापर्यंत ह्या कागदपत्रांचा तपास केलेला होता अशी माहिती मिळालेली आहे. संपूर्ण फिरून सुद्धा ती कागदपत्र मिळालेली नव्हती. दरम्यान ती संपूर्ण रद्दीत विकली गेल्याने ती हातात मिळू शकली नाहीत. मात्र पोलिसांनी यातील काही कागदपत्र जी आहेत ती मिळवण्यात यश आलेलं आहे पोलिसांना आणि उर्वरित जी कागदपत्र आहेत त्याचा तपास पोलीस करत आहेत. पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जे पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत भगवान चव्हाण व योगेश सराफदार हे याचा तपास करत आहेत आणि संपूर्ण ठिकाणी शोध घेत आहेत. कोल्हापूरपासून ते पुढे ज्या ठिकाणी ही कागदपत्र गेलेली आहेत त्या ठिकाणून संपूर्ण शोध घेत आहेत की अजूनही ज्या मेळ्याच्या फाईल्स आहेत त्या महत्त्वाच्या होत्या त्या ते कुठे गेले आहेत त्याचाही तपास सुरू आहे. दरम्यान जो कर्मचारी होता तो आता पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याची कसून चौकशी पोलीस करत आहेत आणि हा मोठा धक्कादायक प्रकार होता वेंगुर्ल्यासाठी. अशा प्रकारे परस्पर कागदपत्र विकणे हा एक मोठं प्रकरण हे समोर आलेलं होतं. तहसीलदारांची कोणत्याही परवानग्या या ठिकाणी घेतल्या गेलेल्या नव्हत्या आणि असं असताना सुद्धा ही कागदपत्र एका संपूर्णपणे रद्दीत विकून याचा जो मोबदला आहे तो त्या कर्मचाऱ्याने घेतलेला होता आणि त्याच्या अंगलट हा विषय आलेला आहे आणि पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. अजून चौकशी होत आहेत. याबाबतचे अधिक अपडेट आम्ही सातत्याने आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. शून्य शिक्षक शाळेसंदर्भात दोडामार्गमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळाला. बरं, आता तुमच्याकडे काय उपाययोजना तुम्ही केली, कामगिरी केली? आमच्याकडे ज्या शून्य शिक्षकी शाळा, त्या शून्य शिक्षकी शाळा या बंद ठेवणं हे शिक्षण कुठेतरी थांबवल्यासारखं होतं. त्यामुळे आम्ही शाळा सुरू ठेवण्याला प्रायोरिटी दिलेली आहे. अन्य शाळांमधून तिथं आम्ही तात्पुरती व्यवस्था केलेली आहे. जिल्ह्याला या संदर्भात आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन मागवलेलं, तिथं माहिती पण दिलेली आहे की एवढ्या शाळा आमच्या बंद होणार आहेत, एवढी मुलं आमच्याकडे रिक्त आहे. सगळी माहिती आम्ही जिल्हास्तरावरती दिलेली आहे. जिल्हास्तरावरून आम्हाला सांगितलं गेलं की शिक्षक भरती ही प्रक्रियेमध्ये आहे आणि आज संच मान्यता झाल्यानंतर शिक्षक भरतीची सगळी प्रक्रिया ही पूर्ण करून ठेवलेली आहे. म्हणजे परीक्षा घेणं, लिस्ट लावणं ही सगळी प्रक्रिया पूर्ण आहे आणि आज संच मान्यता झाल्यानंतर ती शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू होणार असं सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे जोपर्यंत आता संच मान्यता तुमची होत नाही शिक्षकांची, तोपर्यंत शिवसेनेच्या वतीनं ह्या 13 शाळेमध्ये जे बेरोजगार DL वाले आहेत त्यांचं मानधन आम्ही देतो. पण माझ्या मुलांचं नुकसान होता कामा नये, आलंच की नाही. मग त्याच्यासाठी तुमच्याकडनं कशा प्रकारचं सहकार्य मिळेल? आम्ही त्यांचं मानधन आम्ही देतो शिवसेनेच्या वतीनं आणि उद्यापासून त्या शाळेवरती 13 शाळेवरती एक बेरोजगार त्या ठिकाणी पाठवतो. त्यांचं जे काय मानधन आहे ते शिवसेनेच्या वतीनं दिलं जाईल. मग त्याच्यामध्ये तुमचं सहकार्य कसं मिळेल? हां, मग तुम्हाला आम्ही आज यादी निश्चित करतो. आणि 13 शाळेमध्ये 13 दोडामार्ग तालुक्यामधील 13 शाळा अशा आहेत त्या शून्य शिक्षकी आहेत. सरकारने पूर्णतः कानाडोळा केलेला आहे. मात्र इथल्या शेतकऱ्यांच्या मुलांना शिवसेना वाऱ्यावर सोडू शकत नाही. त्यामुळे 13 शाळांमध्ये शिवसेनेच्या वतीनं इथले जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना आमची मुलं शिकण्यासाठी आम्ही उद्यापासून पाठवत आहोत. त्यासाठी तिथली जी प्रशासनाची जी सहकार्य पाहिजे ती जर ह्या ठिकाणी शिक्षण अधिकारी नदाब आहेत त्यांनी आता जाहीर करावं की त्या ठिकाणी आम्ही पूर्ण सहकार्य करू, जेणेकरून तिथल्या मुलांना शिक्षण उपलब्ध होईल. मग त्या ठिकाणी पूर्ण व्यवस्था ही शिवसेनेच्या वतीनं करण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. शाळेमध्ये स्वयंसेवकाची नियुक्ती करणं हा एक चांगला निर्णय आहे. त्याबद्दल मी शिक्षण विभागाच्या वतीने आभार मानतो. निश्चित प्रकारे या पद्धतीने सहकार्यानेच आपल्याला या शाळा चालवायच्या. ते जर मिळत असेल तर प्रशासनाकडून आमचं सर्वतोपरी सहकार्य राहील. सदुसष्ट उपशिक्षक आणि 100 शिक्षक टोटल आपल्याकडे 257 शिक्षक आहेत. शिक्षक कार्यरत आहेत. 100 शिक्षक तुम्ही ह्या भागात 70% नुकसान झालं. 93 शाळा आहेत ना एकूण, 70% शाळांचं नुकसानच झालं नाही. आता इथं केंद्र प्रमुख आहे, 6 केंद्र प्रमुखांना पाठवायला एक जरा संख्या एक मिनिट 6 केंद्र प्रमुखांना अगोदर शाळा वाटून दे, शिकवू दे त्यांना. विस्तार अधिकारी आहेत ना त्यांना इथं फक्त सांगू दे, केंद्र प्रमुखांना प्रत्येक शाळा वाटून द्या. केंद्र प्रमुख तुमचा प्रत्येक दिवशी शाळेमध्ये दिसला पाहिजे. आणि शाळा मुलांना काही मुलांना काही येतही नाही. हो, शाळा वाटून देऊया ना त्यांना. त्याच्या स्थानिक लोक आमचे आहेत, विनाकारण त्यांच्या मनामध्ये काही प्रामाणिक करणारे केंद्र प्रमुख असतात. काही केंद्र प्रमुख बाहेर प्रमुख जे असतात त्यांना काही शाळा दिलेल्या असतात. काय ज्या शाळेत खरोखरच त्या हे शिक्षक दुसऱ्या कुठेतरी शाळेत दुसऱ्या कुठेतरी आपलं कामधंदा करत असतात. हे फक्त दाखवण्यासाठी तो माहोल तयार करतात की कुठेतरी शाळेत आहे, ते शहराच्या शाळेत नसतात. असं हे केंद्र प्रमुखाचं काम आहे. जास्त केंद्र प्रमुख जमिनीचा व्यवहार करतात, जमिनीचे व्यवहार करतात आणि ते जमिनीच्या पाठीमागून असतात, व्यवहाराच्या मागे असतात. आम्ही तुम्हाला पाहिजे तर नाव पण देऊ, आम्ही सांगू नये. आपल्या भागातले शिक्षक लोक आहेत, आपल्याकडे वाटत नाही. तुम्हाला नाव पण देऊ शकतो की शिक्षक तुम्ही जमिनीचे व्यवहार करतात ते. आणि तुम्ही शिक्षकाला प्रशासकीय काम देतात का? प्रशासनाच्या कामासाठी जातो. प्रशासनासाठी तुमचा व्हिडिओ ऑफिस आहे.
नाही ना, ते पडू दे. जे केंद्र प्रमुख जे आहेत ना ते जास्त जमिनीचा व्यवहारच करतात. ते जे विषय आहेत ना लक्षात घ्या तुम्हाला, ते विषय आजच्या आंदोलनाचे नाही आहे सर. बरोबर. आजचा आंदोलनाचा एकच विषय, माझ्या शाळेमध्ये मुलांसाठी शिक्षक पाहिजे आलं सगळं. आणि तुम्ही जे बोलतात ना त्याच्यासाठी त्यांची यंत्रणा आहे ना, काम करू दे ना. ते रोज आम्ही कशावरती संघटनेने घ्यायचे. त्यांची संघटना आहे, ते शिक्षक आहेत, ते विस्तार अधिकारी आहे, जिल्हा शिक्षण अधिकारी आहे, त्याच्यामध्ये नाही. आता विषय फक्त आमचा एक 13 शाळा आहे. 13 शाळेमध्ये आम्ही स्वयंसेवक त्या ठिकाणी देतोय. आता येत आहेत ते ह्या ठिकाणी आम्ही शाळा त्यांना वाटून देणार, त्यांचं मानधनाची जबाबदारी शिवसेना घेत आहे. आणि जे केंद्र प्रमुख आहेत त्यांना तुम्ही कुठच्या शाळा देणार तेच तुम्हाला सांगलं की तुम्ही सांगा आम्हाला. दोडामार्ग तालुक्यामध्ये एकूण 93 शाळा आहेत. पैकी 13 शाळा या शून्य शिक्षके आहेत. त्या शाळांवरती आम्ही 2 दिवसापूर्वीच त्या ठिकाणी शिक्षकांची नियुक्ती इतर शाळांमधून केलेली आहे. ते शिक्षक त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि शाळा सुरळीत सुरू आहे. आपल्याकडे एकूण 257 शिक्षक मंजूर आहेत. पैकी 157 शिक्षक कार्यरत आहेत आणि 100 पदं रिक्त आहेत. त्यामध्ये उपशिक्षक 67 आहेत आणि पदवीधर 33, असे टोटल 100 शिक्षक आपल्या तालुक्यामध्ये रिक्त आहेत. या रिक्त पदांवरती आम्ही जिथं शक्य होईल तेवढं 10 पटाच्या शाळांमधून शिक्षक त्या ठिकाणी पर्याय व्यवस्था करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमची कार्यवाही सुरू आहे. शिवसेनेचं आंदोलन आहे, आपल्याशी संवाद सुद्धा साधलेला आहे, त्यांनी एक प्रस्ताव ठेवला, त्याबाबत काय निर्णय घ्याल? शिक्षण हे शिक्षणामध्ये समाजाचं सहकार्य हे अपेक्षित आहे आणि जर या पद्धतीनं जर शिक्षण विभागाला सहकार्य होत असेल तर निश्चितच ते स्वागतार्ह आहे. आणि कुठेतरी शिक्षण व्यवस्था सुरू आहे ऑलरेडी, त्याच्यामध्ये थोडा हातभार लागेल आणि शाळांना सहकार्य होईल. मुलांच्या शिक्षणासाठी योग्य असं मला वाटतं. गुरुसाहेब, आज आंदोलन आपण शिवसेनेच्या वतीने करताय, महत्त्वाचा मुद्दा आहे, अगदी शैक्षणिक जो महत्त्वाचा समाजातील विषय आहे, हा विषय घेऊन आपण आंदोलन करताय. काय नेमकी आपली भूमिका आहे आणि काय पर्याय आपण सुचवलाय? खरं तर ह्या वर्षी उशिरा शाळा सुरू होत आहे आणि उशिरा शाळा सुरू होत असताना सुद्धा शिक्षण विभागामार्फत ह्या ठिकाणी प्राथमिक शिक्षणासाठी शिक्षक उपलब्ध पाहिजे याची कुठच्याही प्रकारची व्यवस्था न केली गेली नाही, याचा अगोदर आम्ही निषेध करतो. 4 दिवसांपूर्वी आदरणीय खासदार विनायकजी राऊतसाहेब, आमदार वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची सुद्धा भेट घेतली आणि त्यांना आम्ही सांगितलं की 15 तारीख शाळा सुरू होत आहेत, त्या दिवशी प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी शिक्षक उपलब्ध झाला पाहिजे. त्यावेळी त्यांनी सांगितलं की ते प्रत्येक शाळेमध्ये आम्ही कामगिरी काढून त्या ठिकाणी शाळा त्या ठिकाणी उघडण्याचं काम करू. मात्र शिक्षक भरती संदर्भात आम्हाला कुठल्याही प्रकारचा अधिकार दिलेला नाही. मग त्यांना आम्ही सुचवलं की त्या ठिकाणी जो जिल्हा परिषदचा सेस फंड आहे, पंचायत समितीचा सेस फंड आहे, तो आज रोजी खर्च करून त्या ठिकाणी जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना त्या ठिकाणी शिक्षणाचं काम करण्यासाठी आपण त्यांना त्या ठिकाणी सहकार्य करूया. तर त्यांनी सांगितलं हा जो प्रस्ताव तुमचा आहे तो महाराष्ट्र सरकारकडे आम्ही पाठवत आहोत. पण दुर्दैवाची अशी गोष्ट आहे की राज्य सरकारचं असं धोरण आहे, जे निवृत्त शिक्षक झालेले आहेत त्यांना आता ज्या ठिकाणी रिक्त शाळा आहेत त्या ठिकाणी त्यांना पाठवण्याचं नियोजन हे राज्य सरकारमार्फत चालू आहे. पण ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे. याचं कारण असं आहे की शिक्षक रिटायर होऊन आज 10 वर्ष झालेली आहेत, 15 वर्ष झालेली आहेत, त्यांना जो नवीन जो शैक्षणिक जो बदल झालेला आहे तो त्यांना माहिती नाही. वयोमानाप्रमाणे त्यांना आजार आहेत, तो मध्यंतरीच्या काळामध्ये रिटायर झाल्यानंतर त्यांना शैक्षणिक कामामध्ये खंड पडलेला आहे. मग हे त्यांचा रुटीन येण्यासाठी बराच कालावधी जाईल आणि त्याच्यामध्ये मुलं कंटाळतील, मुलांचं शैक्षणिक नुकसान होईल आणि शेवटी पालक आपल्या मुलांचं हित बघून आपली मुलं इतरत्र पाठवतील. मला तर असं वाटतं की ह्या जिल्ह्यामधल्या शाळा बंद झाल्या पाहिजेत, प्राथमिक शाळा बंद, जास्तीत जास्त शाळा बंद होऊ दे. त्यामुळे सुरुवातीलाच अशा प्रकारचं नियोजन शून्य कारभार ह्या शिक्षण विभागानं केलेला आहे. आता आमची जबाबदारी येते की माझी मुलं तालुक्यातली शिकली पाहिजेत. त्यामुळे शिवसेना अशी जबाबदारी घेत आहे की ज्या ठिकाणी शिक्षक उपलब्ध नाहीत त्या ठिकाणी जो शिक्षण सेवक उपलब्ध होईल त्याची संपूर्ण मानधनाची जबाबदारी ही शिवसेना उचलत आहे. आणि आज रोजी आम्ही जाहीर करतो की आजच्या तारीखपासून 1 महिन्याचं त्यांना लागणारं मानधन हे शिवसेनेच्या वतीनं केलं जाईल. आणि आज 97 शाळा आहेत आणि 97 शाळेमध्ये ज्या ज्या ठिकाणी शिक्षण सेवक काम करण्यास तयार आहेत किंवा ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी आमचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्या ठिकाणी तिथं सहकार्य करतील आणि त्या ठिकाणी शिक्षक सेवक उपलब्ध करून देतील. शासनाला जरी शिक्षणाच्या जबाबदारीसाठी आपण एक चांगला पर्याय ठेवलेला आहे शिक्षण विभागाकडे. तालुका जे गट शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी तो पर्यायाचं स्वागत केलंय, पण जिल्हा परिषद शिक्षण अधिकाऱ्यांनी हा पर्याय स्वीकारला नाही, तर तुमची भूमिका काय राहील? हे बघा, मुलं आमची आहेत, मुलांना चांगलं शिक्षण देणं ही जबाबदारी आमची आहे.
ही जरी संपूर्ण शासनाची इतर जबाबदारी येत असली तरी आमच्या मुलांना शिक्षणापासून आम्ही वंचित ठेवू शकत नाही आणि अशा प्रकारचं धोरण जिल्हा परिषदेने जर आखलं तर आम्ही सर्व मुलं घेऊन ह्या ठिकाणी पंचायत समितीच्या दारामध्ये बसणार आहोत आणि जोपर्यंत इथं शाळा भरवणार आहोत आणि त्या शिक्षण अधिकाऱ्यांना इथं बसवणार आहोत मग त्यांचा जो स्टाफ असेल केंद्र प्रमुख असतील विस्तार अधिकारी असतील शिक्षण अधिकारी असतील त्याने आमच्या इथल्या 1 ते 7च्या मुलांना इथं शिक्षण द्यावं. आपण अजून एक मुद्दा मांडला की जे केंद्र प्रमुख आहेत त्यांनी शाळांवर जावं. बरोबर आहे की आज रोजी जर तुमच्याकडे तुटवडा असेल तुमच्याकडे आणीबाणीसारखी परिस्थिती असेल जर आज केंद्र प्रमुख आहे त्या केंद्र प्रमुखांची जबाबदारी आहे त्या ठिकाणी त्यांनी शिक्षणासाठी प्रत्येक वर्ग एक शाळा घ्यावी आणि ती जबाबदारी त्याचं नियोजन शिक्षणाधिकाऱ्यांनी करावं. शिक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे. शिक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स लेडीज अँड मेन्स गारमेंट वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स आदित्य बिझनेस सेंटर गांधी चौक सावंतवाडी. उन्हाळी सुट्टीनंतर शाळा पुन्हा एकदा गजबजल्या असून सेंट्रल इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचं वेलकम करण्यात आलं. अनोख्या पद्धतीनं शिक्षकांकडून मुलांचं स्वागत करण्यात आलं. उन्हाळी सुट्टीनंतर सेंट्रल इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. मुलांच्या स्वागतासाठी शाळा सजवण्यात आली होती. नव्याने केजीत प्रवेश करणाऱ्या बालकांसह 1ली ते 10वीच्या विद्यार्थ्यांचं वर्ग शिक्षकांकडून तोंड गोड करत पहिल्या दिवशी स्वागत करण्यात आलं. यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी संस्थाध्यक्ष इम्तियाज खानापुरी, संचालक मंडळासह मुख्याध्यापिका निर्मला हेशागोळ, शिक्षिका स्मृती गवस, मारिया पिंटो यांनी स्वागत केलं. याप्रसंगी संस्थेचे पदाधिकारी, शाळेचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. 2 महिन्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर आज 15 जूनपासून नव्या शैक्षणिक वर्षाला प्रारंभ झाला आहे. आज सर्व शाळात मुलांचा किलबिलाट पाहायला मिळाला. पाहूया सावंतवाडीतील एका शाळेतील हे दृश्य.
आजपासून नव्या शालेय शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली आहे. आपण आत्ता आहोत सावंतवाडी शाळा 4 नंबर शाळेमध्ये. इथले केंद्रप्रमुख ठाकूर सर आपल्यासोबत आहेत. सर, नवीन शैक्षणिक वर्ष आज सुरू झालं आहे. आपण आपल्याकडे अनेक शाळांची जबाबदारी आहे. कसा मुलांचा प्रतिसाद आहे आणि कसं स्वागत राहणार आहे? आज आपल्या 23-24 शैक्षणिक वर्षाला सुरुवात होते. पावसाळ्याचे दिवस एरवी दरवर्षी असतात, परंतु यावेळी थोडासा उन्हाळा वाढलेला आहे. परंतु पालकांचा आणि मुलांचा उत्साह अगदी द्विगुणित होण्यासारखा आहे. आज सगळी मुलं नवीन गणवेश घालून अगदी उत्साहाने आपापल्या वर्गात येताना दिसत आहेत आणि पालकांचाही उत्साह तेवढाच इथे आपल्याला जाणवतो आहे. मोठ्या उत्साहानं मुलं आज प्रवेशोत्सवाला आपले पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी देखील मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित असताना आपल्याला दिसत आहेत. सर, आत्ता इंग्रजी शाळांकडचा कल कुठेतरी थोडं कमी होऊन पुन्हा एकदा मराठी शाळांकडे मुलं येत आहेत. वेगळे पण काही जाणवते तुम्हाला? यामध्ये महत्त्वाचा कोरोना कालावधीमध्ये आपल्याला एक मोठा बदल दिसला. म्हणजे फक्त शहरामध्येच नाही तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेक पालकांना शहरामध्ये म्हणजे अगदी मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये देखील मुलं दाखल होती, इंग्रजी माध्यमाच्या शाळामध्ये दाखल होती. आणि कोविड कालावधीमध्ये बरेचसे पालक गावी आले आणि त्यानंतर आमच्या मराठी शाळामध्ये जिल्हा परिषदेच्या विशेषतः शाळांचा पट हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आपल्याला दिसतो. अजून एक सर, आपण शिक्षक होता. पूर्वी मुलं म्हणजे गरीब असतील, श्रीमंत, सर्वसामान्य वर्ग मुलं जी असतात एका शाळेत असायची. आता कुठेतरी बदल जाणवतो. एक हायर लेवलची मुलं कुठेतरी इंग्लिश शाळेत जातात, पण आता हा बदल कमी होतो. आणि पूर्वी जशी शाळांमध्ये स्वागताची वगैरे अशी काही नव्हती, आत्ता हा काही वर्षात बदल जाणवला. यामुळे काही फरक पडतो असं वाटतं का? मोठ्या प्रमाणावर फरक दिसतो आहे. कारण अगदी छोटीशी गोष्ट आहे ही, की मुलांना स्वागत करणं, मुलांना प्रवेशोत्सव साजरा करणं ही अगदी छोटी गोष्ट आहे, पण ती मुलांच्या बाबतीत फार मोठी गोष्ट आहे. कारण अंगणवाडीतून मोठ्या शाळेमध्ये येणं हा अनुभव त्यांच्यासाठी मोठा आहे. बरीचशी मुलं सुरुवातीला रडतात वगैरे, परंतु प्रवेशोत्सवाच्या माध्यमातून आता तो प्रकार आपल्याला दिसत नाही. आणि मुलं आता मोठ्या प्रमाणावर प्रवेशोत्सवाच्या याने अगदी उत्साहाने शाळेत आपल्याला येताना दिसत आहेत. आज 15 जूनपासून नव्या शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली आहे. राज्यभरातल्या शाळा, खाजगी शाळा असतील आणि सरकारी शाळा सुरू झाल्या आहेत. आपण आता सावंतवाडीतल्या 4 नंबर शाळेमध्ये नवीन ॲडमिशन झालेल्या आहेत. पहिलीतली मुलं आमच्यासोबत आहेत. छोटी मुलं आहे ती. बाळा, नाव काय तुझं? सानवी. पूर्ण नाव कसं? सानवी श्रीराम नाईक. तू आजच आली शाळेत. कसं वाटतंय तुला शाळेत? छान वाटतंय. इथले शिक्षक कसे आहेत? काय केलं तू आल्यानंतर? सरांनी, गुरुजींनी काय केलं आज? काय केलं? स्वागत केलं तुझं. शाळेत बरं वाटतंय तुला? आवडतंय? बस, तुझं नाव कसं? किंजल अमोल लाड. किंजल अमोल लाड. कुठची तू? इथली सावंतवाडीतलीच? हो. किती वाजता आली शाळेत? सकाळी किती वाजता आलीस? कसं वाटतं शाळेत तुला? बरं वाटतंय. गुरुजींनी स्वागत केलं. काय दिलं सकाळी? कॅडबरी दिली. अरे वा. तुझं नाव कसं बाळा? रुपेश गावडे. कुठला तू? गोठणवाडीतला तू. सकाळी किती वाजता आला शाळेत? 10 वाजता. 10 वाजता आलास. आणि आल्यानंतर काय केलं गुरुजींनी? काय नाही केलं. स्वागत कसं केलं तुझं? कॅडबरी दिली तुला. कसं वाटतं शाळेत तुला? मस्त वाटतंय. तू रडलाच नाही ना? अजिबात नाही रडलं. पण कोण रडलं होतं शाळेत? कोण रडलं नाही? अरे, तुझं नाव कसं बाळा? अंश आकाश घाडगे. अंश आकाश घाडगे. तू कुठचा? सावंतवाडीचा. किती वाजता आला शाळेत? 9. कसं वाटतंय तुला शाळेत? छान वाटतंय. सरांनी स्वागत कसं केलं? कॅडबरी देऊन स्वागत केलं. कॅडबरी खाऊन दात पडले आहेत तुझे बघ. काय पडले? पण तुझं नाव कसं? माझे नाव वैदई आनंदुरी. तू कुठची? सावंतवाडीची. सरांनी स्वागत कसं केलं तुझं? छान स्वागत केलं. सर कसे आहेत तिथले?
मस्त. मस्त आहे. बरं वाटतं शाळेत? हो. इथे कोण शाळेत आल्यानंतर रडलं होतं? नाही. अजिबात रडलं नाही कोण? अजून आपल्यासोबत काही मुलं आहेत. पण तुझं नाव कसं? चिन्मय मकान पानताय. चिन्मय. मकान पानताय. कसं वाटतं शाळेत? मस्त. मस्त वाटतंय. शाळेत कसं स्वागत केलं तुझं? शाळेत स्वागत कसं केलं? पुस्तक आहे तुझ्याकडे? कुठे आहे दप्तर? कुठे आहे तुझं दप्तर? मागे आहे. पण तुमचं नाव कसं? माझं नाव आहे कीर्ती विजयंगे. कीर्ती. कीर्ती विजयंगे. शाळेत कसं वाटतंय? छान वाटतं. दप्तर जड झालंय खूप. पुस्तकं जास्त आहेत. मम्मीने घेतलं होतं दप्तर की तू घेऊन आलीस? मी घेऊन तूच घेऊन आलीस. अरे वा. तुझं नाव कसं? सोनाक्षी. मोनाक्षी. तू कुठे सावंतवाडीचीच? किती वाजता आली शाळेत? तू युनिफॉर्म नाही घातलास आज? नवीन आलीस तू? दप्तर जड आहे खूप. तू मम्मी घेऊन आली की तू दप्तर आणलास? मी आहे. स्वतःच आणलास? हो. स्वागत कसं केलं सरांनी? कॅडबेरी दिली होती? कॅडबेरी दिली होती. अच्छा. अजूनही आपल्या सोबत काही मुलं आहेत. बाळा तुझं नाव कसं? हां. ओम. कुठून आलास तू? सावंतवाडीतनं. हो. आज कसं वाटतंय शाळेत? बरं. बरं वाटतंय. अजून तुझे कोणी मित्र झालेत पहिल्या दिवशी आज? झालेत मित्र? नाव काय मित्रांची? प्रथमेश. प्रथमेश. अरे वा. आले शाळेत आल्यानंतर कोण रडलं होतं? कोणीच रडलं नाही? सगळे असंच आहेत. बरं वाटतं शाळेत? कोण रडलं होतं? नाही रडलं कोण? यासोबत या शाळेच्या शिक्षिका आहेत आपल्यासोबत. मॅडम कसा आजचा मुलांचा प्रतिसाद दिसतोय? काय भावना होती मुलांची? प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. आज शाळा पूर्वतयारीचा मेळावा होता. इयत्ता पहिलीसाठी आम्ही अरेंज केला होता. नवीन इयत्ता पहिलीच्या मुलांना येण्यासाठी शाळेत अट्रॅक्शन वाटावं, त्यांना आनंददायी वातावरण निर्मिती करण्यासाठी त्यांना फुलं दिली, त्यांना कॅडबरी दिली, वाजत गाजत त्यांची मिरवणूक काढत त्यांना ओवाळून वगैरे त्यांचं स्वागत केलं. आणि आता आमचं शालेय कामकाज आम्ही दुपारनंतर सुरू केलं. किती मुलांचं ॲडमिशन झालं? आज 15 मुलांचं झालं. हो. नवीन पहिलीच्या 15 मुलांचं झालं. आज नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली. नवीन मुलं या शाळेत दाखल झालेले आहेत. अजून आपल्या दुसऱ्या आम्ही एका वर्गात जातो. या ठिकाणी पण काही मुलं आहेत, नवीन मुलं आहेत. एक माहोल आहे तो शाळेचा माहोल या ठिकाणी दिसतोय. छोटी मुलं आहे. बाळाचं नाव कसं आहे? सिया अभिजित शेटकर. शेट. नाव काय तुझं? कुठून आलीस तू? सावंतवाडी. आज पहिला दिवस कसं वाटतंय? छान वाटतं. छान वाटतंय. सगळे मित्रमैत्रिणी भेटलेत? हो. कोण असं नर्वस दिसत होतं, नाराज वाटत होतं शाळेत आल्यानंतर की सगळे हसत होते? हसत होते. सगळ्यांना बरं वाटत होतं? हो. पण तुझं नाव कसं? शुभ्रा शिलाकांत कावले. कावडे. आज कसं वाटतंय शाळेत? नाही, कावले. कावले. कसं वाटतंय शाळेत? बरं वाटतं. बरं वाटतंय. आज नवीन मैत्रिणी झाल्या कोण? सगळ्या मैत्रिणी भेटल्या? हो. नाव काय मैत्रिणींची? सिया, आराध्या, अन्वी, मेघा, रुही. अरे बापरे, भरपूर मैत्रिणी आहेत ना तुझ्या. कसं वाटतं? बरं वाटतं शाळेत आज? हो. कुणी रडलं होतं का शाळेत आल्यानंतर आज? नाही. नाही रडलं. सगळे असंच होते. दप्तर जड वाटतंय? नाही. नाही. खरं तर नव्या शैक्षणिक या वर्षात दप्तराचं जे ओझं आहे ते कुठेतरी शासनाने कमी केलं आहे. सगळ्या मुलांमध्ये असं आनंदी वातावरण या ठिकाणी दिसतं आहे. सुरुवातीच्या वेळी नवीन मुलं थोडी निराश असतात, मात्र या ठिकाणी एक शाळेत वेगळा माहोल या ठिकाणी दिसतो आहे आणि चांगलं वातावरण, एक शैक्षणिक जे वातावरण पाहिजे तसं दिसतं आहे. कॅमेरामन प्रसादसह भगवान शेलटे, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम,
लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं पाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर सापळेबाग जानवली कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. जिल्ह्यातील शिक्षकांची जिल्ह्याअंतर्गत बदली केल्यानं 121 शाळांमध्ये पहिल्याच दिवशी शिक्षक नाहीत. जिल्ह्याचे सुपुत्र शिक्षण मंत्री असूनही ही परिस्थिती असेल तर या मंत्र्यांचं अपयश आहे, अशी टीका शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी केली. पाहूयात काय म्हणाले संदेश पारकर. वैभववाडी तालुक्यामधल्या 221 शिक्षकांची या तालुक्याला गरज आहे आणि जवळजवळ 50 एकूण 270 शिक्षक म्हणजे 50 पदांची मंजुरी आहे. त्यावेळी 50 हे शिक्षक भरलेले नाहीत. 221 शिक्षक भरलेले होते. त्या 221 पैकी 44 शिक्षक यांची बदली केलेली आहे आणि त्यामुळे या तालुक्यातल्या 11 शाळांवर त्याचा परिणाम त्या ठिकाणी होतोय. 11 शाळांमध्ये आज पर्यायी शिक्षक देऊन त्या शाळा, आज 15 जून आहे, आज शाळेची त्या ठिकाणी सुरुवात करण्यात आली आहे. आमची भूमिका ही आहे की आज शाळा 15 जून तारीख आली. जानेवारी फेब्रुवारीमध्ये अशा प्रकारच्या बदल्या या चुकीच्या पद्धतीनं झालेल्या आहेत. खरं तर बदली व्हायची असेल तर त्या ठिकाणी 10% व्हायला हव्या होत्या, पण जवळजवळ 10% जास्त म्हणजे 30%, म्हणजे 221 पैकी 44 अशा पद्धतीनं बदली झाल्यामुळे आज खरं तर शालेय शिक्षणावर त्याचा परिणाम झालेला आहे. मुलांच्या भवितव्यावर त्या ठिकाणी परिणाम झालेला आहे. पालकांच्या अडचणीमध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जर त्या ठिकाणी आज या शाळा पूर्ण शिक्षक देऊन म्हणजे 270च्या 270 शिक्षक त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये भरावेत आणि सगळ्या शाळांमध्ये त्या ठिकाणी शिक्षक द्यावा. असं जर होत नसेल तर मध्यंतरी आपल्याला माहिती आहे काही या जिल्ह्यातल्या BEd DEdच्या शिक्षकांनी शिक्षा भरतीसाठी त्या ठिकाणी उपोषण केलेलं होतं. अशा प्रकारचे अनेक शिक्षक सुद्धा जिल्ह्यामध्ये आहे. जिल्हा परिषदेच्या मार्फत जर त्या ठिकाणी शिक्षण सेवक म्हणून जर त्यांना घेतलं योग्य त्या ठिकाणी कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीचे पगार देऊन तर ही सुद्धा गरज त्या ठिकाणी भागू शकते. आणि म्हणून आज जे काही या ठिकाणी 270 पैकी जे 44 आणि 50 म्हणजे जवळजवळ 97च्या दरम्यान शिक्षक या तालुक्यामध्ये नाही आहेत, ते शिक्षकाची तातडीनं भरती करावी ही आमची त्या ठिकाणी मागणी आहे. बाकीच्या सगळ्या मुद्द्यांवर त्या ठिकाणी विस्तृत अशी चर्चा त्या ठिकाणी केली आहे आणि जर हे या शिक्षण विभागाने केलं नाही, जर पंचायत समितीने केलं नाही तर कुठेतरी त्या शाळा आम्हाला बंद कराव्या लागतील. तिथली मुलं आणि पालक हे त्या ठिकाणी भिडवणच्या दालनामध्ये आणून बसवावे लागतील आणि म्हणून ही वेळ लोकांवर आपण त्या ठिकाणी आणू नये, महाविकास आघाडीवर त्या ठिकाणी आणू नये आणि चांगलं शिक्षण माझ्या या वैभववाडी तालुक्यातल्या मुलांना त्या ठिकाणी मिळावं आणि सगळे शिक्षक हे या तालुक्यामध्ये भरले जावेत अशा प्रकारची आग्रही मागणी सगळ्या या महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं आज आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की आम्ही हा सगळा अहवाल ज्या काही अडचणी आहेत या आम्ही जिल्हा परिषद स्तरावर शासन स्तरावर त्या ठिकाणी मांडतो आणि लवकरात लवकर शासनाला हा निर्णय घेण्यास आपण भाग पाडतो अशा प्रकारचं एक आश्वासन हे गट शिक्षण अधिकारी आणि या तालुक्याचे BDO या दोन्ही अधिकाऱ्यांनी आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी आम्ही 15-20 दिवस वाट बघू आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी जर शिक्षक भरती झाली नाही आणि जर योग्य शिक्षण त्या ठिकाणी मिळालं नाही तर आमची आम्ही लढाई अधिक व्यापक करू. ही जी बदल्या झाल्या ह्या चुकीच्या आहेत का? नाही, बदल्या चुकीच्याच आहेत. मी ते ज्यांनी ह्या बदल्या केल्या, ज्या अधिकाऱ्यांनी केल्या त्यांच्यावर कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं? नाही झालीच पाहिजे. आमची त्याच्यासाठी तुम्ही काय करणार? नाही आमची आम्ही आधी पहिल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन याबाबत नेमकं काय परिस्थिती आहे याची आज आम्ही माहिती घेतली. तुमच्या म्हणण्यानुसार 10% बदल्या व्हायला पाहिजे. 30% झाल्या. 30% झाल्या. जिल्ह्याभर झाल्या. जिल्ह्यामध्ये 3852 जिल्ह्यामध्ये 3852 शिक्षक आहेत. त्याच्यापैकी 1140 शिक्षकांच्या बदल्या झाल्या. बरोबर. म्हणजे ते परजिल्ह्यातले होते ते तिकडे गेले आणि आज आमच्या जिल्ह्यामध्ये 1140 शिक्षक त्या ठिकाणी नाही. बदलीचं धोरण असं असतं की बदली शिक्षक आला तर तो सोडावा असं एक धोरण असतं ना. ते धोरण तुमचा जो कोण जिल्ह्याचा शिवो असेल, शिक्षण अधिकारी असेल यांनी राबवलेलं नाही. म्हणजे ते धोरण राबवताना चुकीचं. ह्या लोकांविरुद्ध तुम्ही काय करणार? नाही आमची भूमिका स्पष्ट आहे. हा जो काही ज्या पद्धतीने या बदल्या झालेल्या आहेत चुकीच्या पद्धतीनं या सगळ्या कारभाराची चौकशी व्हावी ही आमची मागणी. आम्ही याच्याबरोबर महाराष्ट्र शासनाबरोबर सुद्धा आमची लढाई ठेवणार आहोत. CO असतील, या जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी असतील, यांच्याशी सुद्धा आमची लढाई या निमित्तानं राहणार आहे. हे झालेलं चुकीचं आहे आणि ह्याला जो कोण जबाबदार आहे त्याची चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची स्पष्ट भूमिका. दुसरा असा विषय की शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर ते आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्यांचंही अपयश आहे की नाही?
दीपक केसरकर हे शालेय शिक्षण मंत्री आहेत. ते जिल्ह्याचे मंत्री असताना जिल्ह्यात अशा पद्धतीची अवस्था निर्माण झाली आहे शिक्षणाची, तर त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे की त्यांचंही मी अपयश नाही मगाशीच का? आपल्याला सांगितलं, महाराष्ट्र शासन जे आज जे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत, हे सगळे फेल्युअर आहेत. यांना म्हणजे जे काही वर्षभरामध्ये ज्या अपेक्षा होत्या जनतेच्या, ज्या पद्धतीनं गद्दारी झाली, ज्या पद्धतीनं उद्धवजींच्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे खंजीर खुपसून हे जे काही सरकार आलं, हे जे अनधिकृत सरकार आहे, हे बेकायदेशीर सरकार आहे, घटनाबाह्य सरकार आहे. आणि या सरकारकडनं आमची अपेक्षा नाही, म्हणजे मंत्री सुद्धा, शिक्षण मंत्री सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. जसं तुम्ही म्हणालात की पालकमंत्री, शिक्षण मंत्री म्हणून जी सिंधुदुर्गवासीयांचे सुपुत्र आहेत, त्यांच्याकडनं अपेक्षा होतीच की अशा प्रकारचा कारभार जिल्ह्यामध्ये होऊ नये. पण आता काय दुर्दैव आहे सिंधुदुर्गवासियांचं, अशा प्रकारचे शिक्षण मंत्री आम्हाला मिळाले आणि म्हणून त्या ठिकाणी आज शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये ही नवी क्रांती त्यांच्या माध्यमातून होते. आणि म्हणून जितक्या त्या ठिकाणी सगळं चुकीचं चाललेलं आहे, या चुकीच्या विरोधात, या अन्यायाच्या विरोधात आम्ही त्या ठिकाणी आवाज त्या ठिकाणी तीव्र केलेला आहे. आमचा संताप आहे, आमचा उद्रेक आहे आणि आम्ही आता रस्त्यावर उतरलेलो आहोत. पहिली भेट आम्ही पंचायत समितीला दिलेली आहे. जर 15 दिवसामध्ये सुधारला नाही कारभार, यांची चौकशी झाली नाही, शिक्षक मिळाले नाही, तर हे आंदोलन आम्ही अधिक उग्र करू. आणि मी मगाशी आपल्याला सांगितलं, शाळा आम्ही बंद करू, पालकांना आणि विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन पंचायत समितीच्या दालनामध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसू, एवढं सुद्धा आम्ही करणार आहोत. पण आम्ही वाट बघतोय, आम्ही त्याला वेळ दिलेली आहे की हा कारभारात सुधारा. कारण आज 3852 पैकी 1140 शिक्षकांची बदली, म्हणजे 10% बदलीला त्या ठिकाणी मान्यता आहे. त्याच्यापेक्षा जाऊन 30% बदली या जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. हे का केलं, कशासाठी केलं, कोणासाठी केलं, याचा सुद्धा चौकशी झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून आज या विषयाला घेऊन पंचायत समिती स्तरावर, शिक्षण विभागाच्या स्तरावर आम्ही हा आवाज त्या ठिकाणी उठवलेला आहे आणि आमची मागणी त्यांच्यासमोर ठेवलेली आहे. आणि हा झालेला कारभार हा सुद्धा बीडीओनी मान्य केला ना, मगाशी आपण होता, हे चूक झालं असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. माझ्यानंतर पाहिजे तर तुम्ही त्यांची प्रतिक्रिया घ्या. त्यांनी तिथं आमच्या जे आम्ही शिष्टमंडळ भेटायला गेलो, त्या शिष्टमंडळाला बीडीओ साहेबांनी, शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी सांगितलं की आमची चूक झालेली आहे आणि आम्ही जो जिल्हा परिषदचा आदेश आला सीओचा, त्या आदेशाला आम्ही डावलू शकत नाही, तर ते आमचे वरिष्ठ आहेत आणि म्हणून आम्हाला 44 लोक सोडावे लागले. आणि म्हणून आज ही अडचण झाली, ही अडचण ही मान्य केली गट शिक्षण अधिकारी आणि बीडीओनी. त्यामुळे ही ज्यांनी हे चूक केलेलं आहे त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. पण ह्या सगळ्या याच्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे, त्या ज्या ग्रामीण भागातल्या शाळा आहेत त्या शाळा चालल्या पाहिजेत आणि पालकांना याचा त्रास होता कामा नये. कारण शेवटी जर विद्यार्थी शाळा जर बंद पडली सरकारी, तर त्याला खाजगी शाळामध्ये जावं लागणार. आर्थिक नाहक भुर्दंड हा पालकांना माझ्या बसणार आहे, विद्यार्थ्याला सुद्धा लांब त्या ठिकाणी जावं लागणार आहे गावची शाळा सोडून. आणि म्हणून या सगळ्याचा विचार करून गांभीर्यानं त्याच्यावर निर्णय त्या ठिकाणी घ्यावा, ही आमची भूमिका आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आळंदी इथं वारकऱ्यांवरती पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. या घटनेचा निषेध म्हणून वैभववाडीत महाविकास आघाडीच्या वतीनं तहसीलदार कार्यालयावरती मोर्चा काढला. शिंदे सरकार विरोधात यावेळी घोषणाबाजी करीत निषेध व्यक्त केला आहे. आळंदी येथे झालेल्या वारकऱ्यांच्या लाठीचार्ज संदर्भात आज वैभववाडीत
काय शिंदे फडणवीस सरकारचा शिंदे फडणवीस सरकारचा वारकऱ्यांवर लाठीचार्ज करणारा शिंदे फडणवीस सरकारचा वारकऱ्यांवर लाठीचार्ज करणारा शिंदे फडणवीस सरकारचा या शिंदे फडणवीस सरकारचं करायचं काय सरकारचं करायचं काय शिंदे फडणवीस सरकारचा शिंदे फडणवीस सरकारचा वारकऱ्यांवर लाठीचार्ज करणारा शिंदे फडणवीस सरकारचा मागे दरवाजा तुम्ही सगळे वर या मंगेश मंगेश होते ये पुढे मंगेश सगळे या कोणतं नाव घेतलं राग म्हणजे सगळे नाही फोटो घेतो भाई आज तुम्ही जाहीर निषेध मोर्चा काढलाय, नेमकं काय कारण आहे आणि कशा संदर्भात हा मोर्चा? खरं तर वैभववाडी शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी या सरकारच्या विरोधामध्ये एक निषेध मोर्चा काढलेला आहे. खरं तर आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं आळंदीच्या वारकऱ्यांवर जो लाठी हल्ला झाला याचा निषेध करण्याच्या करता सगळ्या महाराष्ट्रातून त्या ठिकाणी संताप त्या ठिकाणी व्यक्त होतोय. खरं तर ही महाराष्ट्राची संस्कृती परंपरा आहे, ही जी काय वारकरी संप्रदाय आणि या वारकरी संप्रदायावर सुद्धा त्या ठिकाणी निष्ठुरपणे निर्दयीपणे लाठी चालवण्याचं काम या सरकारनं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये कुठलाही घटक कुठलाही वर्ग हा त्या ठिकाणी सुखी नाही, सुरक्षित नाही आणि प्रत्येकावर त्या ठिकाणी अन्याय त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाला या सगळ्या ही जी काही त्यांनी कृती केलेली आहे याचा जाहीर निषेध हा संपूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं, जिल्हावासियांच्या वतीनं, वैभववाडी तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही करत आहोत. खरं तर अशा पद्धतीचा मोर्चा संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावर त्या ठिकाणी होत आहे. कुडाळमध्ये झाला, कणकोलीमध्ये झाला, सावंतवाडीमध्ये झाला आणि आज त्या ठिकाणी वैभववाडीमध्ये होतो. आणि खरं तर आज ज्या पद्धतीनं सगळ्याच ह्याच्यावर सरकार त्या ठिकाणी अपयशी ठरतंय. आपल्याला माहिती आहे आज इतकी बेरोजगारी आहे, इतकी महागाई या ठिकाणी आहे, या ठिकाणी सर्वसामान्याला माणसाला जीवन जगणं अतिशय त्या ठिकाणी कठीण झालेलं आहे. आणि गेल्या जवळजवळ वर्षभराच्या या सगळ्या शिंदे फडणवीसच्या सरकारच्या काळामध्ये इथली जनता या महाराष्ट्रातली त्या ठिकाणी मेटाकुटी झालेली आहे. आणि म्हणून त्याचा जाहीर निषेध त्या ठिकाणी करणं आणि जनतेमध्ये, समाजामध्ये त्या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांच्या कृतीचं त्या ठिकाणी प्रबोधन करणं हाच प्रयत्न या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून आहे. आणि ज्या पद्धतीनं वैभववाडीसारख्या छोट्या ग्रामीण तालुक्यामध्ये एवढ्या उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी शिवसैनिक, महाविकास आघाडी आणि जनता आणि वारकरी हे त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि म्हणून इतका उद्रेक, इतका संताप जनतेच्या मनामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये. विरोधक जरी म्हणत असले तरी भाजपचे देवेंद्र फडणवीस म्हणजे गृहमंत्री असं म्हणतात की कुठलाही लाठीचार्ज वारकऱ्यांवरती झालेला नाही. खरं तर आपण सगळ्या या घटनेचे साक्षीदार आहात. जे काही आता अलीकडे हा डिजिटलचा जमाना आहे, जे घडलं ते त्या ठिकाणी सगळ्या वृत्तपत्रांमध्ये, सगळ्या सोशल मीडियामध्ये, सगळ्या TV चॅनलवर त्या ठिकाणी प्रसारित झालेला आहे. आणि अक्षरशः या महाराष्ट्राच्या पोलिसांनी, या सरकारने कशा पद्धतीनं त्या वारकऱ्यांना मारलं हे सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यामुळे जरी त्या ठिकाणी किती खोटं बोलण्याचा प्रयत्न या राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब करत असतील तरी ते सगळं लोकांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी तेच सांगतो, या महाराष्ट्रामध्ये कोणच त्या ठिकाणी सुरक्षित नाही. जो न्याय मागायला या सरकारच्या विरोधामध्ये जाईल त्या लोकांना त्या ठिकाणी लाठीहार करणं, त्यांना त्या ठिकाणी त्रास देणं हेच या सरकारचं काम आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीच्या विरोधात आज जनतेच्या दरबारामध्ये त्या ठिकाणी निर्णय होणार आहे. किती जरी तुम्ही त्या ठिकाणी आज सत्ता आपल्याकडे 2024 पर्यंत सत्ता आहे, कधी ना कधी तरी आपल्याला जनतेच्या दरबारामध्ये कौल घेण्यासाठी जावं लागेल. आणि म्हणून आज महाराष्ट्र शासनामध्ये हिंमत नाही की अनेक निवडणुका ज्यांच्या मुदती पूर्ण झाल्या, 5-5 वर्ष होऊन पूर्ण झाल्या, त्याच्यानंतर वर्षभर प्रशासकीय राजवट ही प्रत्येक गावामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये, नगरपालिकांमध्ये त्या ठिकाणी लावलेली आहे. आणि म्हणून आज सरकारला भीती आहे की जर निवडणुका झाल्या तर ही सत्ता, सगळी स्थानं ही आपल्या हातातून जातील
आणि कुठंतरी भाजप आणि शिंदेचा त्या ठिकाणी पराभव होईल हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे निवडणुका सुद्धा त्यांनी लांबवलेल्या आहेत. आणि म्हणून जितका सत्तेचा गैरवापर करता येईल तो प्रयत्न या सत्तेच्या माध्यमातून सुरू आहे. आणि म्हणून आज जनतेमध्ये त्या ठिकाणी हा उठाव आहे, लोकांमध्ये उद्रेक आहे, लोकांमध्ये संताप आहे. आणि हे जे काही सगळं चित्र आहे त्या माध्यमातून त्या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे. काल सुद्धा आपण पाहिलं की ओसरगावच्या त्या टोलवर जिल्हावासियांना त्या ठिकाणी टोल म्हणजे लूट, जनतेच्या पैशाची लूट, लोकांना आर्थिक नाहक भुर्दंड देण्याचा प्रयत्न या सरकारच्या वतीनं झाला. पण त्याला सुद्धा संपूर्ण जिल्हावासियांनी विरोध करून त्या ठिकाणी टोल आम्ही भरणार नाही ही भूमिका घेतली. आणि म्हणून सगळ्याच प्रयत्नावर म्हणजे ज्या ज्या ठिकाणी लोकांचा त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी सांभाळू शकलेले नाही, सातत्याने जनतेच्या विरोधातले निर्णय या ठिकाणी घेत आहेत. आणि मी आपल्याला सांगतो की याचं जी काय येणारा जो काळ आहे, येणाऱ्या जी जनतेच्या दरबारातल्या निवडणुका आहे, या निवडणुकीमध्ये लोक मात्र त्या ठिकाणी या सगळ्या सत्ता सरकारला त्या ठिकाणी जो काही निर्णय आहे तो लोकशाहीच्या माध्यमातून घेतील, निवडणुकीच्या माध्यमातून घेतील आणि त्यांना त्यांची जागा दाखवून देतील. आता निवेदन घोषणा वार करण्यावर लाठीचार्ज करणाऱ्या शिंदे फडणवीस सरकारचा करायचं काय? आम्ही निवेदन तहसीलदार या सगळे हात प्लास्टिक अशी जाऊ एवढी जाऊ नका. तुमच्या भावना शासनाला कळवा. वारकरी सुद्धा सुरक्षित नाही, त्याच्यावर पण लाठी यायला होतो. राजकारणाबरोबर तो समजू शकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. तालुक्यातील जिल्हा अंतर्गत बदली झालेल्या 44 शिक्षकांमुळे 11 शाळा शिक्षकाविना झाल्या आहेत. या प्रश्नामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना आक्रमक झाली. आज गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयावरती मोर्चा काढत जाब विचारला. साहेब आता मी सांगा ज्या बदल्या झाल्या मध्यंतरीच्या काळात महाराष्ट्र शासनाने शिक्षण विभाग
काय परिस्थिती आहे या तालुक्याची? या तालुक्यामध्ये किती शिक्षक होते आणि किती किती लोकांना आपण बदले? 44 शिक्षकांच्या अंतर शिल्लक आता किती राहिले? शिल्लक 221. 44 लोकांना बदल्या दिल्या, बरोबर. आता या बदल्या जागेमध्ये नवीन शिक्षक भरती झाली का? नाही. मग आता कसं चालवणार शाळा? या कुठचे गाव आहे ज्याच्यामध्ये 44 शिक्षक? आता शिक्षक नसलेल्या शाळा किती वैभववाडी तालुक्यात ते सांगा. शिक्षक नसलेल्या 11 शाळा. आज 15 जून, आजपासून शाळा सुरू. काय परिस्थिती? कोण जबाबदार त्या शाळेला? 11 शाळेवर आपण आता एक तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक दिलेले. कुठच्या कुठच्या गावामध्ये? 11 नेरले नंबर 1. नेरले. हां. किती ते कितपर्यंतची शाळा आहे? 1ली ते 4थी. 1ली ते 4थी. दुसरी शाळा गावी? तिरोडे तर पण 8. तिरोडे. तिथं काय परिस्थिती? तिथं पण एक विद्यार्थी आहे, तिथं पण एक शिक्षक दिला तात्पुरत्या स्वरूपात. तात्पुरत्या स्वरूपाचा शिक्षक मग तुम्ही काय दिलं? कोण दिलं शिक्षक? दुसऱ्या शाळेचा म्हणजे 221 मधला 221 कमी झाल्यानंतर 177 मधनं ते दिलं. मग जिथं तुम्ही आता 177 म्हणजे एका शाळेमध्ये 2 शिक्षक आहेत का तिथे? या शिक्षकाला ऍडजस्ट केलं. कमी पट असे तिथं. आज कसं आहे, आज कोणत्या परिस्थितीमध्ये प्रत्येक शाळा सुरू राहील. बरोबर. नवीन प्रवेश घेणाऱ्या मुलांचा बरोबर. आपण काय केलं आहे, आपण पर्याय व्यवस्था केली. ही शाळा किमान पुढच्या 8 दिवस नवीन पर्याय शिक्षक एकूण तरी बंद राहतात. आता पुढे कसं आम्ही ताळमेळ घेऊ कुठल्या शाळेमध्ये किती शिक्षक आहेत. समजा जास्त पटाच्या शाळा आहेत तिथे जादा शिक्षक द्यावं लागतं. आता हा एक मूल तिथे आहे, त्या मुलाची जर का पर्याय व्यवस्था तुमच्या शाळेमध्ये जवळपास होत असेल नाही माध्यम चांगली गोष्ट आहे. शिक्षण त्याला मिळू दे, शाळा मिळू दे, हे महत्वाचं आहे. पण मला सांगा, हा निर्णय तुम्ही घेतलाच कसा? म्हणजे 221 शिक्षक असताना 44 शिक्षकांच्या बदल्या ह्या तुम्ही त्याला काय टक्के प्रमाण आहे? नाही त्याला भरती झाल्याशिवाय सोडायला नाही. मग काय कसं काय सोडलं? जिल्हा स्तरावर नाही, जिल्हा स्तरावर शेवटी आमच्या स्थानिक लोकांना त्रास आहे ना प्रत्येक तालुक्यामध्ये. आमची जी मोहीम आहे ना ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. मी जसं आज वैभववाडी नेतृत्व करतो तसं कणकवली तालुक्यामध्ये सुरू आहे, सावंतवाडीमध्ये सुरू आहे. माझं म्हणणं हा निर्णय म्हणजे कसा काय चुकीचा निर्णय घेतला? ज्यावेळी जे शिक्षक सोडायचे होते तसंच माझ्या हा विषय दिलेला काम दिलेलं होतं. समजा जर उद्या आपण एवढे शिक्षक सोडले आणि समजा जूनमध्ये जर भरती झाली नाही तर उद्या दररोज येऊन शाळा आपल्या माझ्या ऑफिसमध्ये होत. आता मी गुरुच्या शिक्षकांनी शाळा शिकवू शकतो येणाऱ्या मुलांना. उत्तरांचं काय मला माहिती ते गमती दाबात सोडलं. पण हा निर्णय आपल्या अंगाशी येणार नाही, अंगाशी आलायच आहे. 15 जून आली, शाळा सुरू होण्याची वेळ आली, मध्ये दिवशी सुट्टी होती, समजू शकतो आपण. मला सांगा, आता तिथल्या शाळा मुलांचा प्रश्न झाला शाळेचा, त्याच्यानंतर तिथला समजा तुमचा पोषण आहारचा विषय असणार, शाळा दुरुस्तीचा विषय असणार, शाळेच्या साहित्याचा विषय असणार, हे बघणार कोण? दुसरं, मध्यंतरी बीएड बेरोजगारचे लोक उपोषणाला बसले होते ओरसला, ते जिल्ह्यामध्ये आहे. मग त्या जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षण सेवक म्हणून त्यांची नेमणूक करा, त्यांना घ्या. तो एक ठराव केला तर बरोबर आहे. नाही मग करा. आता पंचायत समिती स्तरावर तुम्ही एक करायला पाहिजे, जिल्हा स्तरावर करायला पाहिजे. मानधन जर देऊन त्यांना जर निवडलं ना. आता राजवट प्रशासकीयच आहे ना, कमी प्रमाणात भरतो. परत जिल्ह्यातले लोक शिक्षक भरले जातात आणि त्याच्यानंतर 3 वर्षांनी तो बदली करून आपल्या गावी जातो. मग बदली करून गावी गेल्यानंतर इथं पर्याय व्यवस्था का? आणि आपण सोडतो परत. तसंच आहे जिल्हा स्तरावर जसं आदेश झाला त्याप्रमाणे आम्हाला इथे आता तालुका स्तरावर आम्हाला स्वातंत्र्य नसतं. तिथून डायरेक्ट रिन्यू करतात. आम्हाला फक्त इथून काय करायचं आहे की त्यांच्या कागदपत्राची पडताळणी करून बाबा जर कुठे काय त्रुटी असेल तर व्हिडिओ साहेब बरोबर आहे, पण त्याला नियम आहेत ना. 10% तुम्ही बदल्या करू शकता, 30%च्या बाहेर झाल्या बदल्या. 221 मध्ये 44 गेले म्हणजे किती लोक गेले? म्हणजे तुम्ही तिथं काहीतरी धोरण आहे ना. बदल्या द्यायच्या म्हणजे काय, कोण आहे याच्यामध्ये? या सगळ्या याच्यामध्ये समजलं पाहिजे. 44 शिक्षक आपण सोडतो म्हणजे ठीक आहे, 10% आपण तत्वता मान्य करतो, ते पण मान्य पाहिजे. 10%, 30%च्या बाहेर झालंय. आता साहेब 11 शाळेतल्या त्या शाळांचा म्हणजे काय प्रश्न आहे? तुम्ही एक शिक्षक देणार, ठीक आहे. आता हे किती दिवस चालवणार? म्हणजे एक तिथला शिक्षक काढणार म्हणजे त्या शाळेवर अन्याय. तिथलं मुलं शिकतायत ना. हे मग कसं करणार आता हे? आता तुम्हाला समजा आता तुम्ही
15 जून आज सुरू झाली. शिक्षक दिला तर तो शिक्षक त्या शाळेवरचा कमी झाला, इथं आला, त्याच्यावर जबाबदारी दिला, तिथं तो कमी झाला. आता हे नवे कसं भरणार, काय करणार त्याच्यावर? शासनाकडून बदली झाल्याचं आमच्या हातात काहीच नाही. आम्ही फक्त आता आमच्याकडे करून एवढंच आहे की आम्ही स्थानिक ज्या शालेय व्यवस्थापन समिती आहे त्यांना एकच आवाहन करू शकतो की बाबा तुमच्या स्तरावर जे म्हणजे बेरोजगार असतील किंवा जे सुशिक्षित आहेत, जे इच्छुक आहे शाळेमध्ये येऊ शकतो त्यांची मदत घेऊन आता चालू आहे. बाकी काय करू शकतो? शासनाच्या धोरणाला तर आम्ही नाही विरोध करू. पण तसं नाही. मी काय म्हणलं, शासनाचं धोरण म्हणजे त्यावेळी जर प्रशासनानं त्यावेळी विरोध केला, शिक्षकांच्या भरत्या त्या ठिकाणी 10 वर्ष बंद झाले. पूर्वी आपण म्हणजे जिल्हा सेवा योजना कार्यालय असेल, जिल्हा कोकण निवड समिती असेल, जिल्हा अशी भरत होतो आणि त्याच्यामुळे स्थानिकांना कुठेतरी त्याच्यामध्ये वाव होता. आता ती परिस्थिती राहिली नाही. करायचं काय आता ते सांगा. प्रशासन आम्ही काय करायचं ते सांगा, जनतेनं काय करायचं? माझ्या माहितीनुसार आता शिक्षक टीईटी झाली आहे ना. टीईटी झाल्यामुळे पण भरती व्हायला पाहिजे. हो, टीईटी मध्ये जवळजवळ हजारो लोकांचा घोटाळा झाला. त्या घोटाळ्यामध्ये आपल्या जिल्ह्यातला एकही शिक्षक नाही. कारण आपण शिक्षणामध्ये सगळ्यात हुशार असलेले लोक आहोत जिल्ह्यामध्ये आणि एकही टीईटी मध्ये आपला हे नाही. पण जर असं बोगस झालं असेल तर आपल्या लोकांना न्यायच मिळणार नाही. समजा आपल्याकडे आम्ही टीईटी मध्ये एकही आमचा नाही मिळाला, आम्ही बोगस केलं नाही, आम्ही कोकणातले लोक खरे बोलणारे आहोत. कर्ज असलं पहिलं भरणार आम्ही, हे अडचणीत असतो तर आम्ही पहिलं, अशी आमची ही असतं मानसिकता असताना मला आता सांगा तुम्ही हे तर सगळं केलं, हे सगळं चुकीचं आहे. तुमच्या वतीने काय प्रयत्न केले? आमच्या वतीने आम्ही ही वस्तू आमच्या वरिष्ठ कार्यालयाला कळवलेली आहे. आम्ही भरती झाल्याशिवाय सोडू नका म्हणून शाळा बंद पडणार, त्या मुलांच्या भवितव्याचं काय? आणि म्हणून मग खाजगी शाळांमध्ये लोक जातात. तुम्ही तुमच्या व्यवस्था व्यवस्थित ठेवत नाही, तिथं शिक्षण नाही मिळणार तर पालक काय करणार? उचलणाऱ्या मुलाला खाजगी, त्याला फी भरावी लागणार, त्याला सगळं महागाई सगळं करावं लागणार. याला जबाबदार कोण? प्राथमिक शाळा बंद चालत सगळ्या आमच्या सातवी कामाची साहेब आमचा मुद्दाच तुम्ही हे जे धोरण जिल्हा स्तरावर राबवलं किंवा तालुका स्तरावर राबवलं, हे नेमकं शाळा बंद पाडण्याची तुमची भूमिका आहे. आणि अजूनही तुम्ही शिक्षक निर्णय, शाळा सुरू झाल्या आजपासून शाळा सुरू झाल्या, काय तुम्ही मार्ग सांगा मला त्याच्यामध्ये? म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतकरीच व्हायचं, मजुराच्या मुलांनी मजूरच व्हायचं. शिक्षणाकडे आपलीकडे होणार प्रशासन पूर्णपणे चुकीचं आहे करतं. कारण ते बदल्या करतात, सोडतात, ताबून सोडायला यांच्यावर याच्यावर आहे. सोडलेलं प्रश्न सोडायचंच नाही ना. हो साहेब, आपली कमिटी आहे ना, कमिटी आहे ना, त्या कमिटीला तर तुम्ही माझा तुम्हाला प्रश्न असा, आमच्या जिल्ह्याशी आम्ही काय विचारायचं ते विचारू. 11 शिक्षक तुम्ही कधी आम्हाला देणार त्या शाळांमध्ये हे सांगा. जे तुम्ही सोडला तुमची जबाबदारी आहे. 44 सोडले नाही, 11 शाळांमध्ये आपण पूर्ण बंद आहे. 44 शिक्षक कधी जॉईन होणार तुम्हाला? मग आता विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी काय करावं ते तुम्ही सांगा. तुम्ही जर नाही तुम्ही सोडता नाही होत ना, जिल्हा स्तरावर त्यांनी सोडतात नव्हते. आम्ही याचा दाब सीओना विचारू, शिक्षण अधिकाऱ्यांना विचारू, ते सोडा. आमचं म्हणणं की तुम्ही पण तालुक्याला त्याचा विरोध करायला पाहिजे होता. 44 शिक्षक सोडताना तुम्ही विरोध करायला पाहिजे होता. थांबून ठेवली तरी त्यांना आम्हाला सांगितलं शिवसाहेबांचा आदेश आहे त्यानंतर अंमलबजावणी करावीच लागेल. वगैरे असले थांबवली ना ते पण सोडायचं. आता स्वयंसेवक नेमायचं साहेब म्हणजे स्वयंसेवक जर नेमले जिल्हा प्रशासनाने मिळू शकतील आपल्याला. आज आपल्याकडे जे सगळे डीएडचे लोक आहेत ना, ते शिक्षण सेवक म्हणून जर आपण जिल्हा परिषद अंतर्गत आपण नेमले, पण त्यांना मानधनावर नाही, 3 महिने 2-3 महिन्यासाठी नाही, कायमस्वरूपी त्यांना नेमलं पाहिजे. कारण तुमच्या अडचणीच्या काळात जर ते येत असतील आणि जर त्यांना चांगला पगार देत असाल आणि कायमस्वरूपी नोकरी देत असाल तर त्यांना घेतलं पाहिजे. नाही तर तुमच्यासाठी 3 महिन्यासाठी तुम्ही घेणार, 2-5 हजार रुपये त्यांना मानधन देणार, हे काय योग्य नाही. म्हणजे परत तो डीएडचा तो शिक्षक आहे तो अडचणीत आहे. आज आपल्याकडे जर आपण जिल्हा वैभववाडी तालुक्यामध्ये जर 44 शिक्षक सोडले तर जिल्हा पातळीवर जवळजवळ 1100-1200च्या बाहेर असणार. 8 तालुक्यामध्ये जर सगळं हे गणित काढलं 1100-1200 मध्ये नाही म्हटलं तर 200-300 शिक्षक डीएड मधनं मिळतील, अधिक मिळतील, 600-700 मिळतील. नाही संपूर्ण जिल्ह्यात आकडा आहे माझ्याकडे 1140 सोडले
1140च्या बद्दल 3852 शिक्षक आहेत एकूण महाराष्ट्र शासन आणि शिक्षण विभाग जिल्ह्यामध्ये 3852 एकूण शिक्षक आहेत. त्याच्यापैकी 1140 शिक्षक तुम्ही बदली केल्यामुळे आता 1140 जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. 1140 आणि 1140ची भरती व्हायला पाहिजे. आता ती काय तुम्ही कधी काय जादू करणार का कशी भरणार? भरती झाली तर परत आमचं म्हणणं आहे की स्थानिकांना त्याच्यामध्ये घ्या. स्थानिक कसे घेणार? वरती राज्यस्तरावर झाली तर स्थानिक लागणार नाही. मग ते कोकण निवड मंडळ पाहिजे, सेवा योजना कार्यालय पाहिजे, पूर्वीसारखं व्हायला पाहिजे. एकदा आपण मागच्या याच्यामध्ये जवळजवळ 300 का 350 शिक्षक सरळ थेट भरती केली आपल्या जिल्हा स्तरावर. तशा पद्धतीने जर आपण केलं तर सगळ्या जिल्ह्यातल्या स्थानिक लोकांना न्याय मिळेल महाराष्ट्रामध्ये. तर माझं सर तुम्हाला आता काय करणार ते सांगा. तुम्ही आता 11 शिक्षक देऊन शाळा चालवल्या. ती पर्याय व्यवस्था केली जाईल. आता काय झालं, शाळा बंद होऊ नये म्हणून आपण तात्पुरते होते. पहिल्या दिवशी मुलं परत जाऊ नये त्याच्यासाठी आपण व्यवस्थित. आता आम्ही काय करतोय, आजचा दिवस संपला, समजा उद्या किंवा सोमवारी आम्ही बसू. आता कुठल्या शाळेमध्ये पटसंख्या सध्या किती आहे, त्याच्यामध्ये किती शिक्षक आहे याचा एक जरा ताळमेळ घेतो. म्हणजे जिथे हेवी पट आहे तिथे जादा कमी पट असलेल्या शाळा तात्पुरत्या जर मुलांना मर्ज करता आलं तर त्याचं शिक्षणही बंद पडणार नाही. ही सगळी शक्यता आम्ही घेतो. करायलाच पाहिजे. कारण काय माहिती, एक तर त्याला शाळा दुसऱ्या शाळेत जावं लागलं, तिथे शिक्षक नसला तर खाजगी शाळांमध्ये जावं तर भुर्दंड परत पालकावर पडला. विद्यार्थ्याचं भवितव्य फक्त सगळं अडंतरी आहे. माझं म्हणणं की एक गोष्ट जर आपली चुकली, 100% चुकली, की जवळजवळ त्या 44 शिक्षकांना आपण बदली जी आहे ती त्यावेळी देता कामा नये. ती बदली दिल्यामुळे या तालुक्याला हा प्रश्न निर्माण झाला 11 शाळेमध्ये. चूक झाली आम्ही मान्य करतो. आम्ही शासनाचा आदेश जाऊ शकतात ही आमची नाही, पण अशा वेळी तुम्ही लोकप्रतिनिधीला जागरूक केलं पाहिजे होतं. कुठल्याही पक्षात असं नाही, खासदारांना आमदारांना त्या संबंधित पदाधिकाऱ्यांना जर आपण जागा केलं असतं तिथं आम्ही उतरलो असतो. आम्ही जे आज आम्ही उतरलो इथं 15 जूनला येऊन तुमच्यासमोर आम्ही ही भूमिका मांडतो की आम्ही बदली जरी मांडली असती, थांबलं असतं ते. शेवटी तुम्हाला प्रशासनाला सीओ प्रमुख आहे, आम्हाला कोणच प्रमुख नाही ना. आम्ही कोणाला विचारू शकतो, लोकशाही आहे. आणि जर अन्याय होत असेल तर आम्ही आवाज उठवणार त्याच्यावर. पण हे जर तुम्ही जरी एका पंचायत समिती विभागानं, शिक्षणाच्या विभागानं जर आमच्या निदर्शनाला आणून दिलं असतं, असं असं घडतंय, आम्ही जोरात तिथे आवाज उठवला असता आणि हिंमत झाली नसती सीओची आणि महाराष्ट्र शासनाची किंवा जे जबाबदार लोक आहेत त्यांची अशा प्रकारचा निर्णय घेण्याचा. आज मला सांगा, शाळा सुरू व्हायला आली 15 जून तारीख, अजून शिक्षक नाही, बदलून गेलेले 44 शिक्षक नाही. आपण आता काढून देताय म्हणजे काय करताय, एखाद्या शाळेवर तिथं कमी करून इकडे देताय. तिथे आम्हाला चार वर्ग असणार, एक पहिली एक चौथी असणार, त्यामुळे सुद्धा नुकसान आहे. एक शिक्षक 4 वर्ग सांभाळायला शेवटी तिथं दुरुस्त होणार सगळ्या मुलांचं तिकडे पुण्याकडे दोघांना फळ्या घेऊन देणार, त्या दोघांना एका वर्गात सांगा वाचन बंद करा, तिकडे सोडवा, असं होणार. आधी शिक्षणात पद कमी आहे एवढी तात्पुरते 15 कामगारी काढणार किंवा माहिती कामगारी काढणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यातच विद्यार्थ्यांना बसण्यासाठी शाळा नसल्याचा प्रकार समोर आला. कणकवली धुमरड येथे शाळेचे छप्पर नादुरुस्त असल्यानं पहिल्या दिवशी मुलांची शाळा चक्क घरामध्ये भरलेली पाहायला मिळाली. पाहूयात. शाळा नादुरुस्त आहे. आपण बघितलं छप्पर देखील पडलेलं आहे. आपण आता या शाळेमध्ये तुम्ही आता शाळा ह्या पर्याय म्हणून तिकडे घेतली आहे. काय नेमकी परिस्थिती शाळेची? शाळेची नेमकी एकच इमारत असल्यामुळे त्या बाजूचा वर्ग छप्पर कोसळलेल्या वर्गाचं त्या आणि इकडचं पडण्याची वादळ, मोठा पाऊस वादळ जर आलं तर छप्पर कोसळू शकतं. म्हणून आम्ही मुलांच्या सुरक्षिततेसाठी व्यवस्थापन समितीची संमती घेऊन शाळा त्या सुरेश बारक्या होळकर यांच्या घरी भरवलेली आहे. शाळा कोसळल्यामुळे इथे
तुमचं नाव काय? श्लोक शेख हां नाव काय? श्लोक शेखर हां तुमची शाळा तिकडे आहे आणि तुम्ही इथे आता शाळेत बसलात, काय सांगताय? इथे का बसलात तुम्ही? शाळा तुमची इथे आहे का आता? मग तुम्ही इथे कसे काय आलात? इथे कशी काय झालं नेमकं? काय झालं होतं? काय झालं होतं सांग. आमच्या शाळेत कुठे ते? कौलं पडली. कौलं पडली. तुझं नाव काय? संग्राम. मी इथे शाळेत बसलात? इथे शाळेत शिकवतात मॅडम? तुम्ही तुमची शाळा दुसरीकडे आहे, तुम्ही इथे बसलात, काय झालं? असं काय झालं? काय झालं दीदी? शाळा कोसळली म्हणून. आता सध्या मग तुम्ही इथे कुठे कोणाकडे बसलात? कोणाच्या? त्यांच्या घरी तुम्ही बसला. म्हणजे आज शाळा तुमची इथे भरली आहे काय? काय झालंय? काय म्हणतो? काय सांग. शाळा इथे भरली आहे. मध्ये स्वागत आहे. आपण आहोत कौली हुमरट या ठिकाणी आणि हुमरट या ठिकाणी आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि हुमरट घोडी शाळेच्या पहिल्याच दिवशी आहे ती आता घरात भरलेली आहे. कारणही तसंच आहे, कारण सध्याच्या घडीला आपण ही पाहत आहोत की काय परिस्थिती आहे, नेमकी कशा पद्धतीने ही शाळा भरलेली आहे आणि मुलं देखील इथे बसले आहे. सकाळी शाळेत आली त्यांनी प्रार्थना वगैरे जे काय असेल ते वेळापत्रक काय असेल नीटनेटकं केलेलं आहे आणि जे विद्यार्थी आहेत ते इथे शिकण्यासाठी सुरू झालेले आहेत. विद्यार्थिनी आहेत, 16 मुलं आहेत इथे, त्याच्यामध्ये 13 मुलं आणि 3 मुली देखील आहेत, शिकत आहेत. शिक्षिका देखील शिकवत आहेत. पण सध्याची परिस्थिती आपण जी पाहतो आहोत की या पहिल्याच दिवशी मुलांना शाळा उपलब्ध नाही आहे शाळेमध्ये जाण्यासाठी, शाळा शिकण्यासाठी. कारण ते तसंच आहे, कारण शाळेचं जे छप्पर आहे ते पडलेलं आहे. गेली कित्येक महिने हे शाळेचं छप्पर पडलेलं आहे. त्याच्यासाठी स्थानिक प्रशासन असेल त्यांनी पाठपुरावा केलेला आहे, शिक्षकांनी देखील पाठपुरावा केलेला आहे. पण अजून देखील हे छप्पर अजून दुरुस्त केलं गेलं नाही, कोणतेही काम सुरू नाही आहे. आणि आज जूनची 15 तारीख आहे तरी देखील काम सुरू झालं नाही. त्यामुळे जर पाऊस सुरू झाला मोठा तर मुलांनी काय करायचं, शाळेत कुठे जायचं, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण शिक्षण मंत्र्यांचा हा जिल्हा आहे आणि शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात ही परिस्थिती असेल तर बाकी शिक्षण मंत्री आपले कशा पद्धतीने याला उत्तर देतील, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण शिक्षण मंत्र्यांनी शिक्षणासाठी वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहेत, वेगवेगळ्या योजना ह्या अंमलबजावणी देखील होते. पण शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये जर मुलांना पहिल्याच दिवशी गेल्यानंतर शाळेमध्ये न बसता बाहेर एका घरामध्ये बसावं लागतं, ही एक खेदजनक गोष्ट आहे. त्यामुळे आता शिक्षण मंत्री याच्यावर काय बोलतील हे आता लक्ष ठेवून राहिलं आहे. उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. शिक्षक नसलेल्या शाळांना शिक्षक मिळालेच पाहिजे या मागणीसाठी आमदार वैभव नाईक यांनी मालवण पंचायत समिती येथे ठिय्या आंदोलन सुरू केलंय. घोषणाबाजी करत शिंदे फडणवीस सरकारचा निषेध केलाय. पाहूयात. शिक्षक देणार नाही, कोण म्हणतो शिक्षक देणार नाही? शिक्षक मंत्र्यांचा शिक्षण मंत्र्यांचा जिल्ह्यातील मुलांना वाऱ्यावर सोडणाऱ्या शिक्षक मंत्र्यांचा निषेध असो, शिक्षक मंत्र्यांचा निषेध असो. कोण म्हणतं देणार नाही?
शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतात देणार नाही? आंतरजिल्हा व नियमित बदली प्रक्रियेतून मालवण तालुक्यातील शिक्षकांच्या बदल्या झाल्यानं 25 शाळा शून्य शिक्षकही झाल्यात. विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी त्या ठिकाणी पर्यायी शिक्षकांची व्यवस्था करण्यात आली आहे. शिक्षण विभागाच्या या अनागोंदी कारभाराविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं मालवण पंचायत समिती येथे विद्यार्थी पालकांसमेत ठिय्या आंदोलन सुरू केलं. गटविकास अधिकारी उपस्थित नसल्यानं आमदार वैभव नाईक यांनी भरूनातच ठाण मांडून बसले. जोपर्यंत गटविकास अधिकारी येत नाही तोपर्यंत उठणार नसल्याचा इशारा दिला. आमच्या हक्काचे, शाळा आमच्या हक्काची, शाळा आमच्या हक्काची. शिक्षक न देणारा शिंदे फडणवीस सरकारचा, शिक्षक न देणारा शिंदे फडणवीस सरकारचा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात बदली केलेल्या सरकारचा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिक्षक बदली केलेल्या सरकारचा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिक्षक बदली केलेल्या सरकारचा. त्यामुळे प्रशासनाची चांगली तारांबळ उडाली. तोपर्यंत घोषणाबाजी करत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. एका तासानंतर गटविकास अधिकारी दाखल होतात शिवसैनिक आक्रमक झाले. लावतो व्हिडिओ, लपून राहिले व्हिडिओ अशी घोषणा देत संताप व्यक्त केला. व्यवस्था केली, पर्याय व्यवस्था केली, कुठे पर्याय व्यवस्था केली त्यामुळे ते काढून दुसरीकडे दिले. असं कसं ही पर्याय व्यवस्था कशी होणार ना? तिथे शिक्षक कमी आहे याशी तुम्ही सहमत आहे ना? मालवण तालुक्यामध्ये त्याशी आता काय उपाययोजना केली हे आता थोडे दिवस केले. हा मग म्हणजे त्या शाळा ज्या सुरू आहेत त्या पण बंद पडणार आणि नवीन आहेत त्या पण बंद पडणार असंच होणार ना? हो आता भरती झाल्याशिवाय कसं होणार ना? भरती तुमच्याकडे नाहीच आहे ना? नाही हे जोपर्यंत शिक्षण मिळत झालं तोपर्यंत पर्याय स्थानिक लोकांना द्या किंवा कोणाला द्या आणि ते ठेवले पाहिजे. तर ते शाळा हे होणार नाहीत ना? काय आणि डीएड बीएड रोजगारांना सामावून घ्या त्यामध्ये. ते स्थानिक लोक जोपर्यंत शिक्षक भरती या जिल्ह्यामध्ये गेले अनेक वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या बाहेर झालेल्या शिक्षकांच्या भरत्या पदासाठी मागणी होती आणि त्याप्रमाणे त्यांनी जवळजवळ 350-400 शिक्षकांची मागणी होती आणि यावर्षी जवळजवळ 450 शिक्षक 450 शिक्षक आपल्या आंतरजिल्हा भरतीचे गेलेले आहेत. शासनाने शिंदे फडणवीस सरकारने काय केलं, जोपर्यंत 10% शिक्षक रिक्त राहत नाही, म्हणजे 10% पद समजा 20% खाली असले तर त्यांना आपण सोडू शकत नाही. 10%पेक्षा जास्त मध्ये रिक्त असले तर आपण शिक्षकांना सोडत नाही असा GR होता आणि तो GR या सरकारने रद्द केला आणि त्यामुळे त्यांना कोर्टात जाण्याची संधी मिळाली आणि ते सगळे शिक्षक कोर्टात गेले आणि त्या GRच्या आधारे जो GR गेल्या डिसेंबरमध्ये रद्द झाला ह्या डिसेंबरमध्ये आणि त्यामुळे या सगळ्या शिक्षकांना सोडण्यासाठी भाग पाडलं यंत्रणेला. परंतु यंत्रणेने पूर्ण आज स्वनिधीतनं जिल्हा परिषदेच्या फंडातनं जिल्हा परिषदेकडे जवळजवळ 10 कोटीचा फंड आहे. जोपर्यंत शिक्षक भरतो तोपर्यंत BEd वगैरे किंवा स्थानिक या ठिकाणी आपण शिक्षक दिले पाहिजे आणि हे 15 दिवसात शिक्षक नाही दिले तर पुन्हा आम्ही असंच तीव्र आंदोलन करू. तुम्ही पण तुमच्या वरिष्ठांना सांगा की आम्हाला दबाव आहे आणि ह्या जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचा घाट आता झाला. कारण 2 शिक्षक असले 2 शिक्षक असले तर मुलंच पाठवणार नाहीत, मुलं इंग्लिश मिडियममध्ये जातील, प्राथमिक माध्यमिक शाळेत जातील आणि त्यामुळे ह्याचा गांभीर्याने तुमच्या वरिष्ठांना द्या. आम्ही पण विधानसभेत त्यांचा प्रश्न या ठिकाणी मांडणार आहोत आणि तुम्ही वास्तविक लवकर आलं पाहिजे होतं. ही मुलं सगळी उन्हाळ्यात आहेत आणि पण तुम्ही हे 8 दिवसात 15 दिवसात नाही घेऊन तर पुन्हा तीव्र आंदोलन करणार. आमच्या हक्काचं, प्रत्येक वर्गाला शिक्षक. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग शाखा सावंतवाडी, विशाल सेवा फाउंडेशन,
सिंधुदुर्गच्या विद्यमाने जागतिक रक्तदाता दिनानिमित्त रक्तदात्यांचा भव्य सत्कार राणी पार्वती देवी हायस्कूलमध्ये करण्यात आला. कार्यक्रम या प्रतिष्ठानने घेतला. समाजात अनेक कार्यक्रम होत असतात, पण रक्तदात्यांचा सत्कार असे कार्यक्रम क्वचित होतो किंवा होत पण नाही. जे रक्तदान करतात त्यांचा कुठेतरी सत्कार व्हावा ही जी भावना या प्रतिष्ठानने रुजवली ती खरोखर मला एक आनंद देणारी. सुनील राहुल काही दिवसापूर्वी माझ्याकडे आले होते आणि आम्ही असा कार्यक्रम घेतोय, तुम्ही यात सहभाग घ्या. आम्ही त्यांना लगेच सांगितलं की अशा चांगल्या कामासाठी आमचा सहभाग निश्चित असेल. मी विशाल परबला फोन केला की सुनील राहुल आले आणि आम्हाला सहभागासाठी त्यांनी इच्छा व्यक्त केली. विशालने पण लगेच त्यांना हो म्हणून सांगितलं. तर सुनील राहुल साहेबांना मी सांगू इच्छितो की अशा गोष्टींसाठी तुम्ही आम्हाला कधी मला आम्ही तुमच्या निश्चितपणे पाठीशी राहू असं या ठिकाणी मी तुम्हाला वचन देतो. आमच्यासारखी राजकारणी माणसं रक्तदान विषयावर काय बोलणार? आम्हाला एवढंच माहिती असतं की समाजात वावरताना आमचा पक्ष कसा मोठा, मी कसा मोठा याच्यातच आमची जिंदगी जात असते. पण हे प्रतिष्ठान असा एक विषय आहे की जे स्वतःसाठी न करता इतरांसाठी झगडत आहे. तेंडुलकर साहेबांनी चांगले विचार मांडलेत. रक्तदान म्हणजे काय, रक्तदान का केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे हे त्याने चांगलं विषय व्यक्त केलंय. मला असं वाटतं की आम्ही सुद्धा कुठेतरी अशी संस्था, तुम्हाला तुमची संस्था म्हणून मला असं वाटतं की आम्ही सुद्धा अशी एक नवीन संस्था काढावी आणि असे चांगले उपक्रम तुमच्यासाठी राबवावे. पण ते आमच्यासारख्या माणसाला असं ते शक्य नाही. त्याच्यासाठी रक्तात लागतं. काही लोक म्हणतात ते रक्तात लागतं. कोणती गोष्ट करायची असेल तर ते माणसाच्या रक्तात लागते. मी असं म्हणेन की पुढे जाऊन की हे जे प्रतिष्ठान आहे त्या प्रत्येक व्यक्तीच्या रक्तात ही गोष्ट निश्चितपणे आहे. कारण मी मानगाव खेड्यातला आलो. मानगाव खेड्यातनं आमचे अनेक लोक 40-50 गावातनं लोक त्या बाजूच्या हॉस्पिटलमध्ये येतात आणि त्यावेळी आम्ही प्रसंग पाहिलेला आहे की एक लिटर रक्तासाठी तो व्यक्ती वन अख्खा जिल्ह्यावर फिरतो. पण मला आनंद वाटतो की आमच्या प्रकाशजी तेंडुलकर साहेब बोलले की हे शिबिरचे हो कार्यक्रम आम्ही गेले 34 वर्ष करतो. बरोबर 34 वर्ष. मला आनंद वाटला. माझं वय 34 आहे. 34 वर्ष म्हणजे मला वाटतं 1988 साली त्यांनी याच प्रतिष्ठानाची स्थापना केली. मला एकच रावसाहेब आणि माननीय डोळे साहेब तुम्हाला सांगायचं आहे की एखादा कार्यक्रम झाला आणि आम्ही घरी गेलो, लोक विसरून जातात. पत्रकार नेत्या 2 दिवस वाचताना जातो. पण तुमच्या या सिंधुरत्न या रक्तदाता या संस्थेसाठी मी माझ्याकडनं तुम्हाला आयुष्यभर लागेल तर मला वाटतं संजयला म्हणतात की विशाल बाबा तू सिंधुदुर्ग जिल्ह्यात मान, जिल्ह्याच्या बाहेर मान, खर्च करते त्याला काही लिमिट आहे की नाही. 1 कोटी 2 कोटी 3 कोटी मी माझ्या आयुष्यात ठरवलं जे काय कमावणार त्याच्यात 10% समोरच्या व्यक्तीचा आणि समोरच्या व्यक्तीसाठी फायदा झाला. माननीय दोस्त साहेब तुम्हाला मी एक सांगतो की मी हिरलोड गावामधील 62 कातकरी समाजातील मुलं मी दत्तक घेतले आणि तुम्ही सगळ्यांनी जाऊन पहा की ही मुलं कशी राहतात. त्यामुळे आपल्या आयुष्यात आम्हाला परमेश्वराने शिकवलं की आपण जे काय कमवतो त्याच्यातला 10% भाग हा समाजासाठी केला पाहिजे. आणि माझं एक ध्येय आहे आणि माझं एक विनंती आहे की मी कोणीही मोठा नाही, मी सर्वसामान्य तुमच्यातलाच आहे. पण पुढच्या वर्षी हाच कार्यक्रम याच मैदानात आपण 1000 लोकांचा रक्तदान शिबिर कार्यक्रम आपण त्याला लागेल तर मदत की माझ्यातर्फे आणि माझ्या मित्रांतर्फे सगळ्यांतर्फे आम्ही तुम्हाला करू. पुढच्या वर्षीचा संकल्प राहुलसाहेब तुम्ही नक्की ठेवा आणि तो ह्या वर्षी जाहीर करा. कारण माझी एक सवय होते जाहीर केल्यानंतर मी माझ्या डायरीमध्ये लिहून ठेवतो. जीवन आपण वाचवतो आणि तोच महत्व आहे. मला आठवण आहे की मला वाटतं 2016 का 15 मध्ये केव्हा राणीसाहेब आपले राणीसाहेब होते तर त्यांना पण
रक्ताची गरज होतं. मला वाटतं डेंग्यू झालेलं होतं त्यांना, मला आठवण एक डेंग्यू झालं होतं आणि तेव्हा त्यांना रक्ताची गरज होती आणि राही साहेब म्हणजे म्हणाले पण त्याचं AB निगेटिव्ह आहे आणि आपल्याला माहीतच आहे की तो ब्लड ग्रुप म्हणजे त्यांना भरपूर अवघडणी मिळतो. तर त्यावेळी आम्हाला पण अवघड झालं होतं, पण तसंच आपल्या कॉलेजमध्ये आपला ब्लड ग्रुप माहीत होतं म्हणून थोडं सोपं झालं. लगेच दोघं मुलं आले तिथं आणि त्यांनी रक्त दिलं आणि तेव्हा कळतो की किती गरजेचं असतो. आणि गौरवजी म्हणते की डॉक्टर असतात ते तरी असतो आणि पोलीस असतो त्यांना माहिती असते, पण परिवाराला केव्हा गरज असतो तेव्हा त्यांना पण माहिती असते की किती गरज पडतो. तर ते आपण एवढं करतात तेच भरपूरच म्हणजे गरजेचं आहे आणि आपण करत राहतात तर तसंच करत राहावा. आणि मी एवढं सांगून मी विजय पाटेकर आणि उपरकरला मी प्रार्थना करतो की तुमचे जीवन आपण एवढं मदत केलंय लोकांसाठी, तुमचे पूर्ण जीवन सुखमध्ये राहू आणि पुढच्या जीवनासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी आणि सिंधू रक्त प्रतिष्ठान आणि विशाखावरच्या सेवाचा त्याच्यासाठी पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. हा जो उपक्रम राबवला आहे, खरं म्हणजे जी जिल्ह्यातली ही रक्तदाते आहेत, ही रक्ताची चळवळ जी आहे ती या रक्तदात्यांमुळेच विकसित झालेली आहे आणि सर्व दूरपर्यंत जीवनदानाचं काम जे केलं जाते ते करतात. आपले वेळ, आपलं श्रम, पैसा कशाचाही विचार न करता किती वाजता घड्यात किती वाजू देत त्यांना फोन केल्यानंतर जी मंडळी येत असतात तर त्यांचा एक छोटा सत्कार समाजाचं ऋण म्हणून व्यक्त करावा अशा उद्देशाने हा कार्यक्रम केला गेला. याच कार्यक्रमाचा आणखी एक उद्देश असा होता की सर्व दूरपर्यंत संस्थेच्याबद्दल पण कार्य पोहोचावं आणि सर्व दूरपर्यंत संस्थेबद्दल माहिती होऊन लोकांना या संस्थेचा रक्तदात्यांचा परिचय व्हावा आणि फायदा व्हावा हा एक प्रमुख उद्देश होता. आणि त्यानिमित्तानं 14 जून जागतिक रक्तदान दिवस आहे हा हेतू डोक्यात ठेवून आपण सगळ्यांचा सत्कार आज केलेला आहे. नक्कीच राहुल साहेब, तुम्ही पण तालुकाध्यक्ष आणि तालुक्यात ही चळवळ तुम्ही राबवताय, काय सांगा? खरं तर 3 वर्ष झाली आणि या 3 वर्षामध्ये रक्तदानाचं हे जनजागृतीचं, खास करून जनजागृती, कारण रक्तदानासंदर्भात समाजामध्ये अनेक समज गैरसमज आहेत आणि हे सगळे समज गैरसमज दूर व्हावे, प्रत्येक व्यक्तीने रक्तदान करावं असा ह्या चळवळीमागचा उद्देश आहे. घराघरात रक्तदाता निर्माण व्हावा हा याचा प्रमुख उद्देश आहे आणि त्या एका उद्देशाने आम्ही सगळेजण एकत्र होऊन ही रक्तदान चळवळ अधिकाधिक मजबूत करण्यासाठी कार्य करत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. शिक्षकांच्या मागणीसाठी वैभव नाईक आक्रमक, आंदोलनाची चर्चा. कणकवलीत पहिल्याच दिवशी भरली घरात शाळा आणि शिक्षकांविना शाळा आहे शिक्षण मंत्र्यांचं अपयश, संदेश पारकरांचं टीकास्त्र. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.